हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा वर्ग आहे, ज्याच्यामध्ये आपण अध्याय 4 ज्ञान कर्म संन्यास योग किंवा दिव्य ज्ञान ज्याला म्हणतात या अध्यायाचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांच्या सरळ भाषेमुळे आपण भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम, ज्यांनी झूमद्वारे आपल्या सर्वांना हा अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. तसेच टेक्निकल टीमचे धन्यवाद देते. वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या संजना माताजी, योजना माताजी दोघींचे धन्यवाद. तुमच्यापैकी ज्या माताजी उत्साहाने सहभाग घेतात अनुवाद वाचनामध्ये, त्यांचेही धन्यवाद. तसेच उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय 4 बघतोय आज. ज्ञान कर्म संन्यास योग किंवा दिव्य ज्ञान असं आजच्या अध्यायाचं नाव आहे. तर हे भगवद्गीतेचे पहिले 6 अध्याय आहेत. हे आपल्याला कर्माबद्दलची माहिती देतात आणि हे 6 अध्याय पूर्ण केल्यानंतर आपल्याला समजतं की कर्माचं फळ हे आपल्याला मिळतंच. चांगल्या कर्माचं चांगलं आणि वाईट कर्माचं वाईट. इथे भौतिक जगात मात्र हे असं होईलच असं नाही. आपण कष्ट करू आणि आपण कष्ट करून साध्य केलेल्या एखाद्या कार्याचं श्रेय मात्र दुसराच कोणीतरी घेऊन जातो, किंवा कित्येकदा प्रयत्न करूनही आपण हे सिद्ध करू शकत नाही की हे कार्य मीच केलं. किंवा वाईट कार्य कोणी एकाने केलेलं असतं, पण त्याचा दोष मात्र कोणा दुसऱ्यावरती दिला जातो. तर ही सर्व कर्माची गुंतागुंत समजणं खूप अवघड आहे, पण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण केलेल्या चांगल्या वाईट जे काही आपण केलेलं चांगलं वाईट कर्म असतं ते भगवंतांच्या नजरेतून सुटत नाही. परमात्मा म्हणून ते हृदय स्थित आहेत, आपल्या हृदयामध्ये आहेत आणि आपण केलेल्या सर्व कर्मांची नोंद ते घेतात आणि त्याला अनुरूप असं फळ देतात. एक भजन है बघा, मेरे दाता के दरबार में सब जीवों का खाता, जो कोई जैसी करनी करता वैसा ही फल पाता. क्या साधु क्या संत गृहस्थी, क्या राजा क्या रानी, प्रभु के पुस्तक में लिखी है सबकी कर्म कहानी. अंतर्यामी अंदर बैठा सबका हिसाब लगाता, मेरे दाता के दरबार में सब जीवों का खाता. आता आपण बघा, कधी घाईमध्ये असलो तर सिग्नल तोडतो आपण, तर एक वेळा आपण त्या ट्रॅफिक पोलीसच्या कार्यवाहीपासून वाचू शकतो. पण कुठलं पापकर्म पुण्यकर्म केलं तर भगवंतांच्या नजरेतून मात्र बचाव होऊ शकणार नाही. ते त्याची नोंद घेतातच आणि योग्य वेळी आपल्याला फळही त्याचं देतात. तर जीवनामध्ये कर्माचं महत्व काय आहे हे आपण 3ऱ्या अध्यायामध्ये समजून घेतलं. कर्म तर आपल्याला करायलाच पाहिजेत हे सांगून कृष्ण आपल्याला कर्मकांडापर्यंत घेऊन गेले. कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत घेऊन गेले, म्हणजे अर्जुनाला घेऊन गेले आणि त्याद्वारे आपणही हे समजून घेतलं.
कर्म तर करायलाच हवीत हे आपण जाणलं. मग ही कर्म कृष्णांच्या बरोबर आपल्याला कशी जोडून घेता येतात हे आपण समजून घेतलं, म्हणजे कर्मयोग समजून घेतला. आता हा जो आजचा अध्याय आहे हा ज्ञानाचा अध्याय आहे. दिव्य ज्ञान असं अध्यायाचं नाव आहे, किंवा ज्ञान कर्म संन्यास योग. तर ज्ञान म्हणजे काय, ज्ञानाचं महत्व काय आहे, हे ज्ञान मिळवायचं असेल तर ते कोणाकडून मिळवायला पाहिजे, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर स्थिती काय असते, हे सगळं चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आणि पुढे पाचव्या अध्यायामध्ये योग आणि संन्यास हे दोन्ही एकच असून ज्याने ही स्थिती प्राप्त केलेली आहे त्याचा बोध काय असतो हे सांगितलेलं आहे. कर्मज्ञान देणारे हे अध्याय आहेत सगळे. आणि त्यात हा चौथा अध्याय मधोमध आलेला आहे. 42 श्लोक आहेत. भगवंतांच्या मुखातून त्यांची वाणी हे दिव्य ज्ञान, त्यांच्या वाणीतून हे दिव्य ज्ञान ऐकायला मिळणं, तसंच लीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताकडून अत्यंत सोप्या शब्दात समजून घेण्याची संधी प्राप्त होणं, हे आपला सर्वांचा आपल्याला भाग्य लाभलंय असं म्हणूया आपण. आणि आता आपण पहिल्या श्लोकापासून आता सुरुवात करूया. हा, आता आज अनुवाद वाचनाची सेवा कोणी देणार आहे का? हरे कृष्ण. ज्यांनी आतापर्यंत दिलेली नाही अशा कोणाला द्यायची इच्छा असेल तर त्यांनी अनम्यूट करा. कोणीच देणार नाही का? माताजी मी देऊ शकते, पण मला 4:15ला लिव्ह करायचं, एक अर्जंट जावं लागणार आहे. बरं ठीक आहे, मग तोपर्यंत देऊ शकाल माताजी? चालेल, हो तोपर्यंत हा, देऊ. चालेल. हा, हिना माताजींनी विचारलं. हिना माताजी तुम्हाला वाचायचं आहे का? हो, हा मी वाचते. हा, चालेल, मग तुम्ही ठीक आहे, वाचा. माताजी. हा ठीक आहे. हो, हरे ठीक कृष्ण आहे. रत्ना माताजी. धन्यवाद धन्यवाद. हा, चालेल. आपण श्लोक मग योजना माताजी का संजना माताजी आज कोण वाचेल? माताजी मी वाचते. हा, चालेल. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच इमं व्यवस्वता योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला. विवस्वानाने तो उपदेश मानव जातीचा जनक मनुला केला आणि मनुने तो इक्ष्वाकुला केला. हरे कृष्ण. आता बघा, तिसऱ्या अध्यायात आपण हे समजून घेतलेलं आहे की कोणीही कर्माशिवाय एक क्षणही बसू शकत नाही. प्रत्येकाला कर्म हे करावंच लागतं. आणि तेच कृष्णाने अर्जुनालाही समजवलं होतं की अर्जुना, तुझं क्षत्रिय म्हणून जे तुझं कर्तव्य आहे, कर्म आहे, त्याचं तू पालन कर आणि युद्ध कर आणि कर्माचं फळ मला अर्पण कर. आपण जो 30वा श्लोक बघितला ना तिसऱ्या अध्यायातला, मयी सर्वाणि कर्माणि संन्यस्य अध्यात्म चेतसा निराशी निर्ममो भूत्वा युद्धस्व विगतज्वर. त्याच्यामध्ये काय म्हणाले होते कृष्ण की विगतज्वर म्हणजे काय, आळशी न होता स्वधर्म कर्म ही तत्परतेने केली पाहिजेत. रजोगुणाच्या प्रभावामुळे जे काही सर्व आपण माझं किंवा स्वामित्वाचा जो अधिकार असतो ना, तो विसरून ती केली गेली पाहिजेत. त्यामुळे सर्व कर्म ही मला अर्पण कर, ज्याने तुझी चित्तशुद्धी होईल आणि कर्मबंधनातून मुक्त होशील. आता हे जे ज्ञान आहे ना, हे मिळवण्यासाठी आपल्याला गुरूंचं मार्गदर्शन घ्यावं लागतं, वरिष्ठांचं मार्गदर्शन असायला हवं. अर्जुनाने मनाने ठरवलं होतं की युद्ध करणं माझ्यासाठी योग्य नाही, पण कृष्ण त्याला समजावून सांगतायत की युद्ध करणंच हे त्याच्यासाठी योग्य राहील. कृष्ण म्हणाले होते, माझ्या आदेशानुसार युद्ध कर, आपलं कर्तव्य पार पाड. जनक महाराजांचं उदाहरण आपण त्या तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं होतं. आणि हाच मार्ग तूही निवड. अर्जुनाच्या प्रश्नांवरती जे असा म्हणजे त्याचा प्रश्न होता अर्जुनाचा की असा कुठला आवेग आहे की ज्यामुळे आपण चुकीचं कर्म करायला जणू आपल्याला धक्का दिला जातो, म्हणजे इच्छा नसतानाही ते कर्म आपण करतो. तर त्याचं उत्तर कृष्णांनी दिलं होतं, काम एष क्रोध एष रजोगुण समद्भव. म्हणजे हा काम तो शत्रू आहे. आता आपण बघतो या जगामध्ये एखादी गोष्ट योग्य नाहीये, ते माहिती असून सुद्धा मनुष्य ती गोष्ट सोडू शकत नाही. जसं आता तंबाखूचं सेवन आहे, सिगरेट, दारू इत्यादी व्यसनं आहेत.
याचे दुष्परिणाम जेव्हा होतात शरीरावरती, व्याधी उत्पन्न होतात याच्या सेवनाने, मग मनुष्य डॉक्टरकडे जातो आणि मग त्याला डॉक्टरांना जेव्हा समजतं काय ह्याला झालेलं आहे ते, मग तेव्हा ते सांगतात. डॉक्टरांनी सांगितलं म्हणून मग त्या गोष्टी त्या व्यक्तीला सोडाव्या लागतात. तर इथे कृष्ण सांगतात की माझ्यासाठी कर्मफळाचा त्याग कर, सर्व कर्म ही मला समर्पित कर आणि त्याने तुझं जीवन अर्जुना सार्थक होईल आणि या जन्मी तू सुखी होशील आणि नंतर भगवत धामाची प्राप्ती करशील. आता तू सुखी होशील याचा अर्थ असा नाही की भक्ताला कुठलं दुःख येत नाहीत किंवा संकट येत नाहीत. संकट आली भक्ताच्या जीवनात तरी भगवंत मार्गदर्शन करतात. त्या परिस्थितीतून कसा मार्ग काढायचा हे भक्ताने गुरु साधू आणि शास्त्र यांचा आधार घेऊन ठरवायला सांगितलेलं आहे. आणि निष्काम कर्म तर आपल्याला करण्याचं महत्व आपण या आधीच्या अध्यायामध्ये समजून घेतलं. आता पुढेचे जे अध्याय आहेत ना 6व्या नंतरचे हे भक्ती योगाचे अध्याय आहेत. कर्मयोगामध्ये आपण भगवंतांच्या बरोबर कर्म जोडून घेतो. भक्ती योगामध्ये आपण सर्व काही भगवंतांच्याच बरोबर त्यांनाच अर्पण करतो. भगवंतांना संतुष्ट करणे ही एकमेव हेतू असतो भक्ताचा. आता या आपण पहिल्या श्लोकाकडे येऊया. तिथे म्हटलेलं आहे श्रीकृष्ण म्हणाले की मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानला केला आणि विवस्वानाने मग तो उपदेश मानव जातीचा जनक मनूला केला आणि मनूने तो इक्ष्वाकूला केला. तर कृष्ण इथे अर्जुनाला सांगतायत की हे जे दिव्य ज्ञान मी तुला सांगत आहे हे ज्ञान काही नवीन नाहीये. करोडो वर्षांच्या पूर्वी हे ज्ञान मी सूर्यदेव विवस्वानला दिलेलं आहे. विवस्वानने ते मनूला दिलं आणि मनूने इक्ष्वाकूला दिलं. असं हे ज्ञान सूर्यवंशामध्ये परंपरेने मिळत गेलेलं आहे. आता पण कधी कधी कसं होतं बघा, कोणी एखादा हे ज्ञान व्यवस्थितपणे प्राप्त करत नाही आणि येणाऱ्या पुढच्या पिढीपर्यंत नीटपर्यंत पोचवू शकत नाही. आपण काही घरामध्ये बघतो ना की माता पिता अगदी भक्त असतात, नित्य नियमाने पूजा, भगवंतांना प्रसाद अर्पण करणं, श्रवण कीर्तनम, भागवतमचा काय म्हणतात ते पूजा पाठ वगैरे हे सगळं होत असतं, रीती त्यांच्या पाळल्या जात असतात. पण त्यांचा मुलगा मात्र नास्तिक निघतो आणि माता पित्याच्या नंतर सर्व काही ही शुभ कार्य थांबतात. रोज ज्या ठिकाणी पूजा व्हायची तिथे आता कोळीष्टकं लागलेली असतात. तसंच परंपरेमध्ये एखाद्याने ज्ञान जर का व्यवस्थित प्राप्त केलं नाही तर तो व्यक्ती पुढे ते ज्ञान योग्य रीतीने देऊ शकत नाही. त्यामुळे पुढच्या पिढीला यथार्थ ज्ञान मिळत नाही, योग्य असं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मग कोणी त्या ज्ञानामध्ये स्वतःची भर घालतो, कोणी त्यातला काही भाग काढून टाकतो. आता हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे काळाच्या ओघात कुठेतरी खंडित झालं आहे असं भगवंतांच्या लक्षात आलं. तेव्हा अर्जुनाचं निमित्त करून त्यांनी हे ज्ञान आपल्या सर्वांच्या पर्यंत पोहोचवलं. भगवंतांच्या श्रीमुखातून ही भगवद्गीता बोलली गेली, जी मनुष्य जीवनासाठी एक सूचना पुस्तिका किंवा इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे असं आपण म्हणतो. मनुष्य जीवन जगण्याची कला याच्यामध्ये शिकवली आणि किती यशस्वीपणे मनुष्य जन्माचा आपण उपयोग करू शकतो हे आपल्याला या भगवद्गीतेमध्ये समजवलेलं आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की वेद आहेत, पुराण आहेत, उपनिषद आहेत, ही ऋषी मुनींनीच लिहिली आहेत, हे आपण सत्य कसं मानलं पाहिजे, हे कसं मानायचं की हे सत्य आहे, हे ज्ञान भगवंतांकडूनच आलं आहे, हे कसं समजायचं. तर त्याच्यासाठी 3ऱ्या अध्यायातला जो 15वा श्लोक होता ना, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की कर्म ब्रह्मोद्भवम विद्धी ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञ प्रतिष्ठितम. याच्या अर्थामध्ये काय सांगितलेलं आहे, वेदांमध्ये नियत कर्म सांगण्यात आली आहेत. वेद हे साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या निश्वासातून प्रकट झालेले आहेत. ब्रह्माक्षर समुद्भवम हे शब्द खूप महत्वाचे आहेत. तर जेव्हा अनेक वर्षांच्या पूर्वी म्हणजे सुरुवातीला सृष्टी उत्पन्न झाली तेव्हा श्री महाविष्णूंनी प्रथम हे ज्ञान ब्रह्मदेवांना दिलं. ब्रह्मदेवाने हे नारद मुनींना दिलं, नारद मुनींनी हे वेदव्यासांना दिलं, त्यांनी आपल्या शिष्याला दिलं. तर ही अशी एक परंपरा आहे आणि परंपरेतून आलेल्या ज्ञानाचं महत्व आहे. कारण इथे गुरुने दिलेल्या ज्ञानात कुठलीही भर न घालता किंवा कुठलाही त्यातला भाग न काढता हे ज्ञान जसंच्या तसं पुढे दिलं जातं परंपरेमध्ये. त्यासाठी वेद ही भगवंतांची वाणी हे जाणून त्याच्यावर पूर्ण आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे. आणि कसं असतं बघा, आपण सर्वसामान्य मनुष्य आहोत. सर्वसामान्य मनुष्यामध्ये म्हटलं जातं की अपूर्णता असतात. त्यामुळे आपण ना शास्त्र लिहू शकत नाही.
शास्त्र कोणाद्वारे लिहिली जाऊ शकतात? जे परिपूर्ण आहेत किंवा जे दोषरहित आहेत, म्हणजे अर्थात भगवंतांच्या द्वारे. तर ही शास्त्र हे सर्व त्यांच्यापासून आलेली आहेत. त्यासाठी शास्त्रांना अपौरुषेय असं म्हटलं जातं आणि भगवंतांकडून आल्यामुळे या शास्त्रामध्ये कुठलीही त्रुटी राहत नाही. आता सर्वसामान्य माणसामधल्या ज्या अपूर्णता असतात, त्याची इंद्रिय अपूर्ण असतात, आपण जाणून घेतलंय बघा, मर्यादित क्षमतेची असतात. आणि या अपूर्ण इंद्रियांच्यामुळे, मर्यादित क्षमतेच्या इंद्रियांच्यामुळे आपण चुका करतो, आपण भ्रमित होतो, म्हणजे धोका खातो. आपल्याला एखादी दोरी बघून ती सापासारखी वाटते आणि धोका देण्याची ही प्रवृत्ती असते माणसामध्ये. तर जेव्हा आपण शास्त्राच्या द्वारे जे ज्ञान आहे ते श्रवण करतो, ज्ञान प्राप्त करतो, तर तेव्हा आपल्यामध्ये हा बदल होतो. या वेदाच्या ज्ञानाचा प्रभाव आता आपण पाश्चात्य देशातील लोकांच्यावरही पडताना बघतो. वेदामध्ये आलेला योग हा जो भाग आहे ह्याचा अभ्यास करायला भारतामध्ये अनेक साधक येतात. आता ज्ञान हे म्हटलं जसं आपण की हे उत्तराधिकाराने येतं. उत्तराधिकार म्हणजे गुरु शिष्य परंपरेने येतं. म्हणून भगवद्गीता ही योग्य गुरूंकडून आपल्याला शिकली पाहिजे. आता आपण जी भगवद्गीता शिकवत आहोत त्याचं नावच आहे बघा, जशी आहे तशी. म्हणजे गुरूंनी जे ज्ञान दिलं तेच परंपरेमध्ये आपल्याला पुढे शिकायला मिळालेलं आहे. तर ही भगवंतांची अमृतवाणी आहे, ह्याचा आपल्याला स्वीकार केला पाहिजे. अत्यंत श्रद्धापूर्वक याचं श्रवण पठण आपल्याला करायला हवं. भगवंतांवर विश्वास नसेल तर आपण एरवी एवढी जी पुस्तकं वाचतो त्यात अजून एखादं पुस्तक वाचलं एवढंच काय ते समाधान आपल्याला मिळेल. पण हे जे दिव्य असं ज्ञान आहे हे आपल्याला हृदयापर्यंत पोचायला हवं. आपल्याला जर का त्याचं आचरण करायला हवं तर कृष्णांवर श्रद्धा ठेवून त्यांना शरण जाऊन हे ज्ञान आपण ग्रहण करू शकू. भगवद्गीतेचं हे ज्ञान साक्षात भगवंतांकडून आलेलं आहे. त्यासाठी संत महात्मा संशयरहित होऊन या ज्ञानाचा स्वीकार करतात आणि प्रचार प्रसार करतात. आता लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये जे आपण काही कॅल्क्युलेशन्स, काही स्लाइड्स बघितल्या होत्या, ज्याच्यामध्ये त्या आकडेमोडीतून आपण समजून घेतलं होतं की साधारण 120 दशलक्ष वर्षांच्या पूर्वी कृष्णांनी हे गीतेचं ज्ञान सूर्यदेव विवस्वानला दिलं होतं. आणि हा सूर्यदेव हा क्षत्रिय आहे. सर्व सूर्यवंशी क्षत्रियांचा हा जनक आहे. सूर्यग्रह हा सर्व ग्रहांचा राजा तर आहेच आणि सूर्यदेव हा सूर्यग्रहाचा राजा आहे विशेष करून. तर सध्याच्या सूर्यदेवाचं नाव हे विवस्वान असं दिलेलं आहे त्यांनी. आणि सूर्यग्रह हा सर्व इतर ग्रहांना उष्णता देतो आणि प्रकाश देतो हे आपल्याला माहितीये. आणि राजा असल्याने त्याचं अपार सामर्थ्य आहे, तेज आहे त्याच्याकडे. पण समजून घ्यायला पाहिजे त्याचं हे सामर्थ्य भगवंतांच्यामुळे आहे. भगवंतांच्या आज्ञेचं तो पालन करतो. आणि अशा सूर्यदेव विवस्वानला भगवंतांनी भगवद्गीतेचं ज्ञान समजावून सांगितलं आणि आपला पहिला शिष्य केलं. 20 लाख वर्षांच्या पासून ही भगवद्गीता पृथ्वीवर अस्तित्वात आहे असं म्हटलेलं आहे. आणि 5000 वर्षांच्या पूर्वी भगवंतांनी अर्जुनाला पुन्हा एकदा गीतेचं हे ज्ञान दिलं. आता राजा योग्य प्रकारे राज्य करू शकेल या उद्देशाने बघा हे ज्ञान समजावून घेणं आवश्यक आहे भगवद्गीतेचं. आणि राजा पुढे मग आपल्या प्रजेला हे ज्ञान देऊ शकतो. तेच कार्य इथे सूर्यदेवाने केलं. प्रथम विवस्वानने आपला पुत्र मनू आणि मनूने त्याचा पुत्र मग इक्ष्वाकुला हे दिलेलं आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुहा सकालिनेह महता योगे नष्ट परंतप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षीने ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भौतिक जगामध्ये बघा ज्ञान प्राप्त करायचं असेल, विज्ञान शाखेचं असेल, कॉमर्सचं असेल, तर आपण कसं सरकार मान्य जी कॉलेज आहे किंवा युनिव्हर्सिटी आहे त्याच्यामध्ये प्रवेश घेतो. कारण तिथे योग्य प्रकारे ज्ञान दिलं जातं याची आपल्याला खात्री असते. तसंच हे जे वेदांचं ज्ञान आहे याचा प्रभाव आपण बघतो की हा केवळ भारतातल्याच नाही तर पाश्चात्य देशाच्या लोकांवरही पडतो. आणि हे ज्ञान गुरु शिष्य परंपरेतून घेतलं जातं. हे इतर कुठल्या शाळा कॉलेजमध्ये शिकवलंही जात नाही. तर जे भगवंतांपासून आता पाश्चात्य देशातील जे लोक भगवंतांपासून दूर गेलेले आहेत आपण म्हणतो, तेही या ज्ञानात
ज्ञानाचा स्वीकार करून आचरणात आणून परत भगवंतांकडे वळताना आपण बघू शकतो. तर पद्मपुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की संप्रदाय विहिताये मंत्रस्ते निष्फलमतः, म्हणजे परंपरेतून न आलेल्या गुरूंकडून किंवा संप्रदायाच्या शिवाय असाच कोणी मंत्र घेतला आणि त्याचा जप केला तर तो कार्य करीत नाही, निष्फळ ठरतो. त्यासाठी आध्यात्मिक ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला ना 4 संप्रदाय सांगितलेत आणि ह्या संप्रदायांमधूनच हे आपल्याला ज्ञान प्राप्त करायला पाहिजे असं म्हटलेलं. हे महत्व आपल्याला कळलं पाहिजे. तर आजकाल बघा भगवद्गीतेचा अनुवाद कोणीही करतं, त्यावर भाष्य करतात, टीव्ही वरती, युट्यूब वरती, सोशल मीडियावरती अनेक असे वक्ते असतात जे भगवद्गीतेच्या श्लोकावरती काहीतरी बोलतात. तर इथे लक्ष दिलं पाहिजे, तो व्यक्ती कुठल्या गुरु शिष्य परंपरेतून आलेला आहे हे बघून पडताळून मगच आपण ज्ञान घेतलं पाहिजे. तर 4 महत्वाचे संप्रदाय आपल्याला सांगितलेले आहेत: ब्रह्मगौडीय संप्रदाय, स्त्री संप्रदाय, रुद्र संप्रदाय आणि कुमार संप्रदाय. तर कृष्णांनी हे ज्ञान प्रथम ब्रह्मदेवांना दिलं आणि तो संप्रदाय म्हणजे ब्रह्मगौडीय वैष्णव संप्रदाय म्हणून ओळखला जातो. माधवाचार्य हे या संप्रदायातले प्रमुख आचार्य आहेत. त्यानंतर कृष्णांनी हे ज्ञान श्री लक्ष्मी यांना पण दिलं. ह्या परंपरेला स्त्री संप्रदाय असं म्हणतात आणि रामानुजाचार्य हे प्रमुख आचार्य आहेत या स्त्री संप्रदायातले. तसंच कृष्णांनी हे ज्ञान भगवान शंकरांना दिलं. ती रुद्र परंपरा म्हणून ओळखली जाते. विष्णू स्वामी हे या रुद्र परंपरेतील प्रमुख आचार्य मानले गेले आहेत. मग हे कृष्णांनी ज्ञान 4 कुमारांनाही दिलं होतं. तर कुमार संप्रदाय म्हणून हा प्रसिद्ध आहे. निंबकाचार्य हे तिथले प्रमुख आचार्य आहेत. आणि आता इस्कॉनची ही भगवद्गीता आपण शिकतो, हा संप्रदाय म्हणजे ब्रह्म गौडीय वैष्णव संप्रदाय आहे आणि माधवाचार्य हे त्यांचे प्रमुख आचार्य असल्यामुळे ब्रह्म मध्व गौडीय वैष्णव संप्रदाय असंही म्हटलं जातं. तर या परंपरेमध्ये कृष्णांनी हे ज्ञान प्रथम ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवानी नारद मुनींना, नारद मुनींनी वेदव्यासांना आणि त्यांनी पुढे त्यांच्या शिष्यांना असं करत करत हे ज्ञान भक्ती सिद्धांत सरस्वती यांना दिलं. भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणजे श्रीला प्रभुपाद यांचे गुरु, ज्यांनी हे श्रीला प्रभुपादांना दिलं. हे श्रीला प्रभुपाद हे या परंपरेतील 33वे आचार्य आहेत आणि श्रीला प्रभुपादांकडून आता हे ज्ञान आपण प्राप्त करतोय. आता अमेरिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे श्रीला प्रभुपाद गेले होते, 1965 मध्ये ते गेले होते. तर त्याआधीही अमेरिकेमध्ये भगवद्गीतेवर आधारित अनेक पुस्तकं होती. पण त्या पुस्तकांचा, त्या ज्ञानाचा तिथल्या लोकांवर विशेष काही प्रभाव पडला नाही. पण श्रीला प्रभुपाद यांची भगवद्गीता ऍज इट इज, हे आता आपण जसं म्हणतो जशी आहे तशी, हे मराठीतून वाचतो, पण जे ओरिजिनल पुस्तक आहे ते भगवद्गीता ऍज इट इज. तर हे पुस्तक जेव्हा तिथे पोचलं तर 4 वर्षामध्ये तिथल्या लोकांनी हे ज्ञान समजून घेऊन खूप बदल त्यांच्यामध्ये घडून आले. त्यांच्या सवयी, त्यांचे कपडे, त्यांचं अन्न ह्याच्यावरती खूप या पुस्तकाच्या अभ्यासाने फरक पडला. आणि हे जे बदल घडून आल्याने ते हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करू लागले, प्रसाद खाऊ लागले, कृष्णांच्या आनंदासाठी नृत्य, कीर्तन इत्यादी करू लागले. तर श्रीला प्रभुपाद हे म्हणत असत की हे ज्ञान जरी मी त्यांना देत असलो, मी सांगत असलो हे ज्ञान, तरी हे ज्ञान कृष्णांची वाणी आहे आणि परंपरेतून आलेलं आहे. त्यामुळेच हे केवळ बदल ह्याच्यामध्ये घडून येऊ शकलेत. तर परंपरेचं हे महत्व आपल्याला समजू शकतं. आता 3रा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स एवायं मया तेद्य योग प्रोक्त पुरातना भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हयेत उत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंताची असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस. म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता परंपरेतून आलेलं हे यथार्थ ज्ञान प्राप्त करण्यासाठी पात्रता काय लागते हे आपल्याला या श्लोकावरून समजतंय. आता कृष्ण इथे अर्जुनाला म्हणतायत भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यम येतद उत्तदम. म्हणजे अर्जुना, तू माझा भक्त आहेस, माझा सखा आहेस, म्हणून तुला मी हे रहस्य सांगतोय. आता भगवद्गीता हा ग्रंथ सर्वांसाठी वाचनासाठी खुला आहे बघा. कोणी हे पुस्तक घेऊ शकतो, वाचून ह्याच्यातलं ज्ञान घेऊ शकतो. मग कृष्ण रहस्यम हा शब्द का वापरतायत? कारण आता जे कर्मी आहेत, कर्मी म्हणजे आपण म्हटलं जे अशा प्रकारे सकाम कर्म करतात, त्यांना काहीतरी कर्म करून लाभ करण्याची इच्छा आहे, भोग प्राप्त करण्याची इच्छा ठेवतात.
त्यानंतर जे ज्ञानी आहेत, ज्ञानी काय करतात, भौतिकामध्ये ज्ञान घेतात, पण त्यांचा हेतू काय असतो, ब्रह्मज्योतीकडे पोचण्याचा असतो बघा. ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याचा असतो, हे त्यांचं ध्येय असतं. त्यानंतर काही अष्टांग योगी असतात, यांचा हेतू काय असतो, सिद्धी प्राप्त करण्याची इच्छा ते ठेवत असतात. तर या तिन्ही पैकी म्हणजे जे कर्मी आहेत, ज्ञानी आहेत किंवा जे योगी आहेत, यांच्यापैकी कोणीही भगवंतांशी जोडून भगवंतांची सेवा करावी हा हेतू ठेवत नाही. त्यामुळे असा हेतू जे भगवद्गीतेचा अभ्यास करत असताना भगवंतांच्या शिवाय इतर कुठला तरी हेतू ठेवून भगवद्गीतेचा अभ्यास करतात, ते योग्य निष्कर्षाप्रत पोहोचू शकत नाही. कृष्णांना नेमकं काय सांगायचंय हेही ते समजू शकणार नाही, कारण त्यांच्या मनात हेतू दुसरा आहे. जो शुद्ध भक्त आहे, ज्याची इच्छा फक्त कृष्णांची सेवा करण्याची आहे, इतर कुठलेही अनर्थ नाहीयेत, तोच हे जाणू शकतो की भगवंतांनी नेमकं काय सांगितलंय. जो कृष्णांच्या प्रती सेवाभाव ठेवतो तो हे मर्म जाणू शकतो. म्हणून कृष्ण सांगतात की भक्त होऊनच भगवद्गीतेचं ज्ञान तुम्ही घेऊ शकता. आता एक राजा होता बरं का, आणि तो आपल्या मंत्र्यांबरोबर फेरफटका मारायला राज्यामध्ये निघाला. तर राजाने अचानक आपल्या हातातली अंगठी काढली आणि कोणाचं लक्ष नाही असं बघून एका ठिकाणी फेकली, आणि आता तिथे थांबून तो बघू लागला काय होतं ते. काही वेळाने एक माणूस आला, तिथे खाली पडलेली अंगठी त्याला ती दिसली. उचलल्यावर त्याला समजलं की खूप किमती अंगठी आहे ही, अत्यंत व्हॅल्युएबल आहे. तर त्याने लगेच ती आता आपल्या खिशामध्ये घातली, कोणी बघत नाही असं बघून, आणि तिथून तो पळून जायला लागला. राजाने लगेच आपल्या शिपायाला सांगितलं, त्याच्या मागे पाठवलं आणि त्याला पकडलं. शिपायांनी त्याला आता शिपायांना राजाने सांगितलं की ह्याला जेलमध्ये टाका. अंगठी परत त्याच्याकडून काढून घेतली या माणसाकडून. थोड्या वेळाने राजा पुढे गेला. परत राजाने कोणाचं लक्ष नाही असं बघून ती अंगठी फेकली आणि काय होतं ते बघू लागला. आता एक माणूस तिथे आला, त्याने जात असताना त्याला ही पडलेली ही अंगठी मिळाली. त्याने विचार केला ही अंगठी काही माझी नाही, मी कशाला उचलू, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं तिथे आणि तो पुढे निघून गेला. आता थोड्या वेळाने अजून एक माणूस आला, त्याने ती अंगठी बघितली. एवढी मौल्यवान अंगठी इथे कोणाची पडलेली आहे, आजूबाजूला बघू लागला, तेव्हा त्याला राजा दिसला. ती अंगठी उचलून तो आता राजाकडे घेऊन आला आणि त्याने राजाला दिली. आता राजाने ती त्या माणसाकडून अंगठी घेतली आणि त्याला शाबासकी देऊन सांगितलं की तू प्रामाणिक माणूस आहेस आणि आजपासून तू माझ्या मंत्र्याचं काम करशील. आता या तिघांमध्ये आपल्याला बघा, पहिला कोण होता, आपल्या खिशात घातली त्याने अंगठी, तर तो भोगी स्वरूप आहे त्याचं, स्वतःची म्हणजे लाभ प्राप्त करण्याची इच्छा आहे, तो भोगी होता. दुसऱ्याला, ज्याने दुर्लक्ष केलं अंगठीकडे, ही माझी अंगठी नाही म्हणून तो निघून गेला, त्याला त्यागी म्हटलं जातं. आणि जो तिसरा आहे, ज्याने ती उचलली अंगठी आणि राजाकडे परत आणून दिली, तो तिसरा कोण आहे, भक्त आहे. म्हणजे ज्याची जी वस्तू आहे त्याला ती तो परत करतो. आता बघा, हे जे ब्रह्मांड आहे, भौतिक जग आहे, ह्याचे स्वामी आपण कोण आहेत म्हणतो, भगवान श्रीकृष्ण आहेत. सर्व लोक महेश्वरम आहेत. या ब्रह्मांडातील सर्व वस्तू ही भक्त आपण जी त्यांच्या मालकीची आहे, त्यांचं स्वामित्व आहे हे समजून घेतो. आणि हे भक्त विशेष करून जाणतात की हे सर्व ब्रह्मांडाचे स्वामी हे कृष्ण आहेत. त्यामुळे सर्व वस्तू भक्त हा भगवंतांच्या सेवेमध्ये वापरतो. भक्ताने घर जरी बांधलं तरी भगवंतांच्यासाठी तिथे तो एक जागा ठेवतो, मंदिर बनवतो घरामध्ये. सर्व जमीन ही भगवंतांचीच आहे, त्यातली थोडीशी मला भगवंतांच्या कृपेने मिळाली आहे, पण यावरती अधिकार त्यांचाच आहे, अशी त्याची विचारसरणी असते. तो भोजन खातो, अन्न खातो, पण प्रथम तो अर्पण भगवंतांना करतो. आणि जो भक्त असतो तो कसा, म्हणजे आपण म्हणतो ना, जगातल्या सर्व गोष्टी भगवंतांना अर्पण करतो, स्वतःचा त्याच्या स्वामित्वाची भावना नसते. पण जे ज्ञानी असतात, कर्मी असतात, जे योगी असतात, त्यांचा स्वार्थ हेतू हा वेगळा असतो. ते गीता समजण्यासाठी येतात, पण त्यांचा स्वार्थ वेगळा असतो. जसं आपण म्हटलं, कर्मीला स्वतःचा लाभ पाहिजे असतो, त्यागीला काय करायचं असतं, ज्ञान घेऊन ब्रह्मज्योतीपर्यंत पोचून विलीन व्हायचं असतं, आणि योगीला सिद्धी प्राप्त करायच्या असतात. पण भक्त मात्र भगवंतांच्या सेवेमध्ये अर्पण असतो, पूर्णपणे समर्पित असतो. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तू माझा भक्त आहेस, माझा सखा आहेस, म्हणून हे रहस्य मी तुला सांगतो. त्यासाठी आपल्याला अर्जुनाचा आदर्श समोर ठेवायला हवा. अर्जुनासारखं भक्त बनूनच आपण भगवद्गीता समजून घेऊ शकतो. तर कृष्णांनी भगवद्गीतेचं ज्ञान देण्यासाठी अर्जुनाची निवड का केली, याचं उत्तर आपल्याला या श्लोकामध्ये समजतं. अर्जुनासारखं भक्त होऊनच हा गुण आपल्यामध्ये असला पाहिजे भक्ताचा,
तरच आपण हे ज्ञान घेऊ शकू. कृष्णांवर आपली श्रद्धा हवी, तेव्हाच त्यांची वाणी आपण जाणू शकू. आणि कृष्ण म्हणतात ना, श्रद्धावान लभते ज्ञानम. श्रद्धा नसेल तर हे ज्ञान आपण विज्ञान म्हणून आचरणात वापरू शकणार नाही. तर आता 4था श्लोक बघू. हरे कृष्ण माताजी. हो, हरे कृष्ण. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, सूर्यदेव विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला, हे मी कसे जाणावे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे अर्जुन प्रश्न विचारतोय की कृष्ण, तुम्ही म्हणता की हा उपदेश अनेक वर्षांपूर्वी तुम्ही सूर्यदेव विवस्वानला दिलात, पण तुम्ही तर माझ्या समोर उभे आहात. आपण दोघंही द्वापर युगात आहोत, समकालीन आहोत. मग मी हे कसं मानू की तुम्ही हे ज्ञान अनेक वर्षांच्या पूर्वी सूर्यदेव विवस्वानला दिलं? आता इथे आपण जरा समजून घेऊया. आपल्या सर्वांच्या वतीनेच अर्जुनाने हा प्रश्न विचारलेला आहे कृष्णांना. अर्जुन कृष्णांचं स्वरूप जाणतो. कृष्ण देवकी पुत्र म्हणून जरी प्रगट झाले असले तरी ते साक्षात परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत, हे त्याला माहिती आहे. पण एखाद्या सर्वसामान्य माणसाला हे समजणं कठीण आहे, म्हणून हे सत्य स्पष्ट करण्यासाठी अर्जुन हा प्रश्न विचारतो, ज्याद्वारे कृष्ण आता स्वतः त्यांच्या श्रीमुखातून हे ज्ञान देतील. तर अर्जुन हा प्रश्न स्वतःसाठी विचारत नसून भगवंतांवरती जे विश्वास ठेवत नाहीत, त्यांना भगवंत मानत नाहीत, अशा आसुरी प्रवृत्तीच्या लोकांसाठी विचारलेला हा प्रश्न आहे. कृष्ण कसे आहेत? सर्व कारणांचे परम कारण आपण म्हणतो, सर्वश्रेष्ठ आहेत आणि अनादी कालापासून हे मान्य पण झालेलं आहे. तरी जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत ते त्या या गोष्टीचा स्वीकार करत नाही, कृष्णांचं श्रेष्ठत्व मानत नाहीत. पण कृष्णांच्या वाणीतून मिळालेल्या ज्ञानाद्वारे नास्तिकही जाणू शकतील की कृष्ण हे सच्चिदानंद विग्रह आहेत, दिव्य आहेत, शाश्वत आहेत आणि सर्वश्रेष्ठ आहेत. तर अर्जुनासारख्या भक्ताला कृष्णांच्या दिव्य स्वरूपाबद्दल मुळीच संशय नसतो. पण जे आसुरी लोक असतात, या आसुरी लोकांच्या ना समजावण्यासाठी हे अर्जुनाने विचारलेला प्रश्न आहे, ज्याचं आता उत्तर 5व्या श्लोकामध्ये कृष्ण देतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रीभगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्त परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, माझे आणि तुझे अनेक जन्म होऊन गेले आहेत, हे परंतप. मी इथे सर्व जन्म आठवू शकतो, पण तू आठवू शकत नाहीस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे या श्लोकात कृष्ण म्हणतात की माझे आणि तुझे अनेक जन्म होऊन गेलेत, पण मला त्यांचं स्मरण आहे. तान्यहम वेद सर्वाणी असं म्हणतात कृष्ण, पण तुला त्याचं स्मरण नाही. आता या जगामध्ये साधारण जीवाला गतजन्माची स्मृती नसते, पण भगवंतांना मात्र अनेक जन्माचं स्मरण असतं. जीव देहांतर करतो, त्यामुळे त्याची स्मृती ह्या जन्मापुरतीच मर्यादित असते. आधीच्या जन्माची स्मृती जीवाला नसते. पण भगवंतांचं शरीर कसं आहे? दिव्य आहे, सच्चिदानंद स्वरूप असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टींचं स्मरण असतं. भगवंतांच्या संबंधित सर्वच गोष्टी दिव्य असतात. पण बद्ध जीवासाठी मात्र शरीर आणि आत्मा हा असा भेद असतो. भगवंतांचं स्वरूप तसं नाहीये, त्यांचा शरीर आणि आत्मा असा भेद नाहीये, दिव्य स्वरूप आहे. पण बद्ध जीवासाठी मात्र हे असं नसतं. शरीर आणि भेद हे वेगळं आहे. बघा, भौतिक शरीर मागे टाकून आत्मा पुढे जातो, दुसरं शरीर धारण करतो, तेव्हा गतजन्माची स्मृती त्याला उरत नाही. आता भगवंत जेव्हा अवतार घेतात, विविध अवतार घेतात, तेव्हा त्यांचं स्वरूप दिव्यच असतं. पण त्यांचं हे दिव्य स्वरूप जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत ते मात्र जाणू शकत नाहीत. आपण बघा, काही तासांपूर्वी केलेल्या गोष्टीचं पण आपल्याला विस्मरण असतं. तर सकाळी 6 वाजता आपण उठलो असू आणि आपल्याला कोणी सांगितलं की सकाळी 6 वाजल्यापासून आता 3 वाजेपर्यंत तुम्ही काय काय केलं, हे अगदी मिनिटाचं सांगू शकतो का आपण? तर नाही सांगू शकत. तसंच आपली ही मर्यादा आहे. पण भगवंतांचं तसं नसतं, अनेक जन्माची स्मृती त्यांना असते. आता 6व्या श्लोकात आपल्याला याबद्दल अधिक कळेल. बघू आपण काय फरक आहे आपल्यामध्ये आणि भगवंतांमध्ये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवात्मात्ममायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी
सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आधीच्या श्लोकावरून आपण समजून घेतलं, 5व्या श्लोकावरून, की जीव देहांतर करत असल्यामुळे त्याला सर्व गोष्टींचं स्मरण नसतं. पण भगवंतांचं तसं नाहीये. ते आणि त्यांचं स्वरूप यामध्ये काहीही भेद नाही. पण जीवासाठी मात्र शरीर आणि आत्मा हा भेद असतो. पण भगवंतांच्यासाठी शरीर आणि आत्मा हा अभिन्न असतो. त्यामुळे त्यांची स्थिती ही बद्ध जीवापासून वेगळी आहे. दिव्य आध्यात्मिक स्थिती म्हटली जाते भगवंतांची, आणि आपलं भौतिक स्वरूप आहे. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की मी अज आहे आणि आत्मा पण अज आहे. अज म्हणजे काय? अजन्मा. पण कसे आहेत कृष्ण? भूतानाम ईश्वरोपी सन, म्हणजे सर्व प्राणी मात्रांचा मी स्वामी आहे असं म्हणतात कृष्ण. दुसरी महत्वाची गोष्ट कृष्ण काय म्हणतात की आत्ममायया, म्हणजे माझ्या स्वेच्छेने या ब्रह्मांडात मी अवतार घेतो आणि स्वेच्छेनेच हे जग सोडून किंवा हे स्थान सोडून मी माझ्या धामाला परत जातो. बद्ध जीव मात्र असं करू शकत नाही. बद्ध जीव कर्मबंधनामुळे शरीर प्राप्त करतो. बघा, आपल्यापैकी कोणी आपले आई वडील निवडू शकलो का? किंवा आपण कसे दिसतो हे ठरवू शकतो का? कुठल्या देशामध्ये जन्म घेणार, कुठल्या कुटुंबामध्ये जन्म घेणार हे नाही ठरवू शकत आपण. कारण या गोष्टी आपल्याला कर्मफळाच्या नुसार प्राप्त होत असतात. कोणी पुण्य कर्म केली असतील तर त्याला सुंदर सडव शरीर प्राप्त होतं, संपत्ती प्राप्त होते, निरोगी शरीर मिळतं. पण कोणी पापकर्म केली असेल तर त्याचं रूप चांगलं नसतं, व्याधीग्रस्त शरीर मिळतं, कोणी निर्धन असतो. म्हणजे पाप पुण्याच्या या प्रतिक्रिया आहेत, त्यामुळे ही परिस्थिती प्राप्त होत असते. आणि कर्मफळ भोगण्यासाठी बद्ध जीवाला जन्म घ्यावाच लागतो. भगवंतांचं तसं नसतं. ते कर्मफळांनी बद्ध नसतात. आपल्या स्वेच्छेने ते अवतार घेतात. त्यांचं कार्य संपलं, लीला संपल्या की ते आपल्या भगवत धामामध्ये परत जातात. जसे आता आपले पंतप्रधान आहेत बघा, ते दिल्लीवरून त्यांना ज्या शहराला भेट द्यायची असेल, काही महत्वाच्या ठिकाणाला भेट द्यायची असेल, तर ते तिथे त्यांच्या इच्छेने येतात. सर्व परीक्षण करतात, अधिकाऱ्यांशी चर्चा करतात आणि स्वेच्छेने परत जातात. तर इथे समजून काय घ्यायचंय आपण, की आपण स्वतःला कृष्णांच्या सारखं समजणं किंवा कृष्णांना आपल्यासारखं सामान्य समजणं ही चूक आहे. हा अपराधच मानला जातो. कृष्णांचं स्वरूप हे दिव्य आहे. त्यांच्या संबंधित सर्व गोष्टी ह्या दिव्य स्वरूपाच्या असतात. आता 7वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा कधी धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, तेव्हा हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की ज्या वेळेला लोक भगवंतांना विसरून आत्म्याचा विसर पडतो, लोकांना प्राण्यांसारखं पशुवध भोग करू लागतात, तेव्हा सर्वत्र पापाचं आचरण वाढतं, अधर्म पसरतो. आणि तेव्हा मी अवतार घेतो. जसं हिरण्यकश्यपूच्या वेळी झालं, रावणाच्या वेळी झालं, त्यावेळी भगवंत अवतीर्ण झाले. आता 6व्या श्लोकामध्ये आपण शिकलोय की कृष्ण त्यांच्याबद्दलच्या विशेष गोष्टी काहीतरी आपल्याला या श्लोकांमधून सांगतायत. कृष्ण सामान्य मनुष्यासारखे दिसत जरी असले ना, तरी त्यांना अनेक गतजन्मांची स्मृती असते, हे आपण समजून घेतलं. पण सामान्य मनुष्याला आपण काही तासांपूर्वी काय केलं याचं स्मरण करण्यासाठी पण स्मृतीवरती ताण द्यावा लागतो. आपल्याला कोणी विचारलं मागच्या आठवड्यात यावेळी तुम्ही काय करत होता, तर हे विचारल्यावर आपल्याला लगेच उत्तर देता पण येणार नाही. आपलं शरीर हे भौतिक शरीर असल्याने या शरीराचा नाशही होतो. देहांतरानंतर जेव्हा आपण दुसरं शरीर प्राप्त करतो, तेव्हा गतजन्माची स्मृती आपल्याला राहत नाही. परंतु आपण समजून घेतलं की कृष्ण देहांतर करीत नाहीत, ते अवतीर्ण होतात. त्यांच्या शक्तीच्या द्वारे त्यांच्या मूळ देहात ते अवतीर्ण होतात. आणि कृष्णांचं हे जे दिव्य शरीर भौतिक शरीरासारखं नाश होणारं जरी नसलं, तरी कृष्ण बाल्यावस्थेतून कौमारी अवस्थेत, कौमारी अवस्थेतून तरुणावस्थेत वाढत असल्याचं आपल्याला दिसतं. पण आश्चर्य म्हणजे तारुण्यावस्थेच्या पुढे त्यांची वाढ होत नाही. आता कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी कृष्णांचं वय 89 वर्षांचं होतं आणि त्यावेळी त्यांना अनेक नातवंडे पण होती. म्हणजे भौतिकदृष्ट्या बघितलं तर त्यांचं वय झालं होतं, पण तरीही ते 25शीतल्या तरुणाप्रमाणे दिसत होते. आणि कृष्णांचं वृद्धावस्थेतलं चित्रही आपण कधी पाहत नाही, कारण ते आपल्यासारखे कधी वृद्ध होत नाही. अवतार समाप्तीच्या वेळेला त्यांचं वय 125 वर्ष 7 दिवस एवढं होतं. त्यामुळे कृष्णांना अजन्मा म्हटलं जातं. सच्चिदानंद असं ते आहेत आणि त्यांचं दिव्य शरीर कधीही नाश पावत नाही.
आता दुसरं म्हणजे ते आपल्या मूळ रूपात जसे आहेत तसेच स्वतःला प्रकट करू शकतात. त्यांच्या इच्छेनुसार ते अवतार घेतात. जेव्हा अधर्माचं वर्चस्व होतं, वास्तविक धर्माचा लोप होतो, तेव्हा भगवंत त्यांच्या इच्छेनुसार प्रगट होतात. जसं आपण इथे म्हटलं, कंसाच्या वेळी, रावणाच्या वेळी सर्वत्र अधर्म पसरला होता. त्यावेळी भगवंतांनी अवतार घेतला आणि धर्माची पुनर्स्थापना केली. आता 8वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण अवतार का घेतात याचं कारण स्पष्ट झालेलं आहे. पहिलं म्हटलंय परित्राणाय साधूनां, म्हणजे भक्तांचा उद्धार करण्याकरता, आणि मग म्हटलंय विनाशाय च दुष्कृतां, म्हणजे दुष्टांचा संहार करण्याकरता किंवा विनाश करण्याकरता आणि धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंत अवतार घेतात. भगवंत त्यांच्या अनन्य जे भक्त असतात त्यांना आनंद देण्यासाठी मुख्यतः अवतार घेतात, हे आपल्याला समजलं पाहिजे. भगवंतांचे जे भक्त असतात त्यांचा छळ हे असुर प्रवृत्तीच्या लोकांद्वारे केला जातो. जसं भक्त प्रल्हादचा छळ हिरण्यकश्यपूच्या द्वारे झाला. आता देवकी ही कंसाची बहीण होती, तिच्या पोटी कृष्णाचा जन्म होणार होता. त्यासाठी कंसाने देवकी आणि वसुदेव यांचा छळ केला. तर भक्तांचा उद्धार करण्यासाठी आणि असुरांचा विनाश करण्यासाठी भगवंत विविध अवतार धारण करतात. आता हे जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, जे दुष्कृताम किंवा जे दुष्ट म्हटले जातात, त्यांचा विनाश खरं तर भगवंत जिथे आहे तिथूनच ते करण्यास समर्थ आहेत. त्यासाठी त्यांना अवतार घेण्याची आवश्यकता नसते. दुष्टांचा वध करण्यासाठी भगवंतांचे जे अनेक प्रतिनिधी आहेत, म्हणजे जे देवदेवता आहेत, ज्यांना भगवंतांनी शक्ती प्रदान केलेली आहे, जशी सूर्यदेवाला शक्ती प्रदान केलेली आहे, त्याच्या उष्णतेमुळेच सगळं काही संपू शकतं. किंवा इंद्र आहे, इंद्राला शक्ती प्रदान झालेली आहे, सावर्तक मेघाद्वारे तो सर्वत्र वर्षा म्हणजे पाऊस एवढा पाडू शकतो की प्रलय येऊ शकतो. भगवंतांना येण्याची गरज नाहीये, पण भगवंत मुख्यतः भक्तांचा उद्धार करण्यासाठीच अवतार घेतात. म्हणून परित्राणाय साधूनाम हा शब्द पहिला आलेला आहे. साधू म्हणजे भक्त, जे कृष्ण भावनेशी संलग्न आहेत. जसं आता प्रभू रामचंद्रांचा अवतार हा भक्त हनुमानाला आनंद देण्यासाठी झाला, माता सीतेचं रक्षण करण्यासाठी, कौसल्या माताला आनंद देण्यासाठी, शबरी सारख्या भक्ताचा उद्धार करण्यासाठी झाला होता. रावणाचा अंत करणं हा हेतू नव्हता. कृष्णांचंही तसंच आहे. कंस, शिशुपाल इत्यादींचा नाश करण्यासाठी अवतार त्यांनी घेतला नाही. तर जे गोकुळवासी आहेत, माता यशोदा आहेत, गोपी आहेत, त्यांचे जे अन्य भक्त आहेत, यांच्या आनंदासाठी ते अवतीर्ण झाले. तर इथे समजून घेऊया, भगवंत हे भक्तांचा सेवाभाव बघून आकर्षित होतात भक्ताकडे आणि त्यासाठी ते अवतार घेतात. हा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणणारा मनुष्य देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महत्वाचा श्लोक आहे हा. माझा जन्म आणि कर्म अशा दोन गोष्टी भगवंत म्हणालेत या दिव्य स्वरूपाच्या आहेत. तर जेव्हा देवकी आणि वसुदेवाच्या समोर कृष्ण कारागृहात प्रगट झाले, ते त्यांच्या चतुर्भुज रूपात प्रकट झाले. बघा इथे चित्रामध्ये आपल्याला दिसतंय, पितांबर घातलेले, शंखचक्र गदा पद्म धारण केलेले, मुकुट आणि इतर सर्व अलंकारासहित अत्यंत अद्भुत अशा रूपात ते प्रगट झाले. आपल्यापैकी कोणी येतं का हो असं जन्माला? नाही. आपण जन्माला आल्यावरती आपण बघतो की बाळ रडतं, बोलू तर शकतच नाही पण रडतं. पण इथे कृष्ण हसतमुख होऊन बोलत होते. तर भागवतमच्या 10व्या स्कंदामध्ये याचं वर्णन आलेलं आहे की सुंदर केशकलाप असलेले, आभूषण घातलेल्या रूपात ते देवकी वसुदेवाच्या समोर प्रकट झाले आणि बोलत होते. तर कृष्णांचा जन्मच नाही तर कर्म ही दिव्य स्वरूपाची म्हटली गेलेली आहेत. यमुनेच्या पाण्याने बघा रस्ता करून दिला. त्यांना नंद महाराजाकडे ज्या वेळेला पोहोचवण्याची वेळ होती त्यावेळेला अनेक असामान्य लीला भगवंतांनी केल्या, सामान्यही केल्या. म्हणजे जसं लोणी चोरून खाल्लं ही सामान्य लीला आहे, पण गोवर्धन लीला वगैरे किंवा कालिया सर्पाचं दमन ह्या सगळ्या असामान्य लीला म्हटल्या जातात.
यशोदा मातेला मुखामध्ये ब्रह्मांडाचं दर्शन करवलं, अर्जुनाला विराट अशा विश्वरूपाचं दर्शन त्यांनी घडवलं. तर भगवंतांच्या विलक्षण आणि अद्भुत अशा कार्याचं कोणी अनुकरण करू शकत नाही. आपण ते ऐकून, त्याचं वाचून केवळ त्यांच्या समोर नतमस्तक होऊ शकतो, त्यांना हात जोडून प्रणाम करू शकतो. तर इथे कृष्ण म्हणतात या श्लोकामध्ये की त्यांच्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जो जाणतो तो देहत्याग केल्यानंतर पुन्हा जन्म घेत नाही. पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो असं कृष्ण म्हणाले. म्हणजे केवळ त्यांना जाणून घेण्याच्या प्रयत्नांनी, त्यांचे जन्म आणि कर्म जाणून घेण्याच्या प्रयत्नांनी पण आपण जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटू शकतो. आणि भौतिक जगात विचार करा, कुठल्याही कार्याचा एवढा दिव्य लाभ आपल्याला मिळत नाही. अगदी 14-14, 18-18 तास जरी आपण काम केलं तरी आपल्याला त्याचा पुरेसा मोबदला मिळत नाही. सगळ्यांची हीच तक्रार असते. तर साक्षात परम पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या बद्दलच्या ज्ञानाने पण आपण जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटून निघू शकतो. म्हणून श्रद्धेने, विश्वासाने भगवंतांची दिव्य वाणी म्हणजे भगवद्गीतेचं श्रवण पठण आपल्याला नियमितपणे केलं पाहिजे. ज्याने हे आपल्या ज्या व्यक्तीने किंवा ज्या भक्ताने म्हणूया कृष्णांच्या जन्माचं कर्माचं स्वरूप जाणलं, त्याला समजतं की माझं शरीर हे भौतिक स्वरूपाचं आहे, कृष्णांच्या सारखं माझं नाहीये. कृष्णांचं सगळंच दिव्य स्वरूपाचं आहे, जन्माचं कर्माचं स्वरूप पण दिव्य आहे. आणि हे जाणणारा भक्तच असू शकतो, कारण तो श्रद्धेने ज्ञान प्राप्त करतो. अशा भक्ताला समजतं की कृष्णांचं शरीर हे दिव्य आहे. दुसरी गोष्ट, भक्ताला समजते की कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे आणि स्वामींची सेवा करणं, मी सेवक असल्याने हेच माझं कर्तव्य आहे. भक्ती सेवेत जोडून घेणं हेच माझं कर्तव्य आहे, ज्याने माझा उद्धार होईल. आता ज्या वेळेला त्याला, भक्ताला या गोष्टी समजतात तेव्हा त्याचा पूर्ण विश्वास असतो या ज्ञानावरती आणि भक्त होऊन तो भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न होतो. आणि असा भक्त मग त्यावेळेला त्यक्ता देहम पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन, म्हणजे मग त्याचा पुनर्जन्म होत नाही असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. भक्तासाठी भक्तिमय सेवा करत राहणं हेच योग्य राहतं. त्यानेच जन्म मृत्यूच्या चक्रातून त्याची सुटका होते आणि भगवत प्राप्ती होते. भगवत नामात हे सर्वांचं शरीर हे कसं दिव्य स्वरूपाचं असतं. भगवंतांना तो भक्त तिथे पाहू शकतो समोर आणि त्यांची सेवा करू शकतो. पण भगवंतांना जे सामान्य समजतात, आपल्यासारखं शरीर किंवा भौतिक स्वरूपाचे समजतात, त्यांचा मात्र इथे वारंवार जन्म होतो आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून ते सुटू शकत नाहीत. आता 10वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गतकाळातील अनेक मनुष्य माझ्याविषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि याप्रमाणे त्या सर्वांना माझ्याविषयी दिव्य प्रेम प्राप्त झाले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जे देहात्म बुद्धीमध्ये आहेत, देहात्म बुद्धी म्हणजे स्वतःला शरीरच मानणारे आणि त्यामुळे भोग कार्यामध्ये ते आसक्त आहेत, असे लोक भगवंतांवर श्रद्धा ठेवत नाहीत आणि ते लोक राग, भय आणि क्रोध यामध्ये अडकून भगवंतांना विसरून जातात. आता भक्तीच्या ज्या 9 पायऱ्या आहेत की श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती, या प्रक्रियेची सुरुवात श्रद्धेपासून होते. श्रद्धा आहे म्हणूनच व्यक्ती ज्ञान घेतो. ज्ञानाने श्रद्धा ही अधिक बळकट होत जाते आणि मग करत करत भक्त एक एक पायरी चढतो. आणि हे ज्ञान आपण परंपरेतून आलेल्या आध्यात्मिक गुरूंकडून घेण्याचं महत्व आहे. असंच कोणाकडून घेतलेलं ज्ञान हे दूषित असू शकतं. आता आपण नवसाधक आहोत, त्यामुळे आपली श्रद्धा अजून दृढ झालेली नाही, अशाला कोमल श्रद्धा असं म्हणतात. तर जेव्हा असं दूषित ज्ञान आपण घेतो तेव्हा ही आपली कोमल श्रद्धा अधिकच डळमळीत होते आणि श्रद्धा कमी झाल्याने या मार्गात प्रगती करण्याऐवजी हा मार्ग आपण सोडूनच देऊ शकतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आता इथे वीत, राग, भय, क्रोध असं म्हटलेलं आहे. तर आता हे काय आहे हे समजून घेऊया. वीत म्हणजे काय, तर मुक्त होणे. कशातून मुक्त होण्याविषयी इथे सांगितलंय, राग, भय आणि क्रोध यातून मुक्त होणे. राग म्हणजे काय, आसक्ती, भौतिकाचं अत्याधिक आकर्षण, म्हणजे केवळ भौतिकाचाच विचार दिवस रात्र. तर जर आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर राग, भय आणि क्रोध यापासून मुक्ती हवी. राग, भय आणि क्रोध यांचा त्याग करून मन शुद्ध होतं.
आणि या अपवित्र गोष्टी मनातल्या काढण्याचा मार्ग म्हणजे हरिनामाचं श्रवण कीर्तन केलं पाहिजे. तर कृष्णांकडे पोचायचं म्हणजे भक्ताचं हृदय कसं शुद्ध हवं, निर्मळ हवं. ज्या हृदयामध्ये अशुद्धता आहे, राग, भय, क्रोध आहे, तो व्यक्ती कृष्णांपर्यंत त्या व्यक्तीला प्रेमही वाटणार नाही आणि भगवत धामात तो प्रवेशही घेऊ शकणार नाही. त्या हृदयात भगवंत वास करणार नाहीत. पण ज्याच्या मनातून अशुद्धता निघून गेलेल्या आहेत हृदयातून, अशा हृदयामध्ये कृष्ण वास करतात, जे शुद्ध भक्ताची स्थिती आहे. आता राग आपण म्हटलं आसक्ती आहे. भौतिकाबद्दलची ही अत्याधिक आसक्ती हा पाया आहे, जिथून पुढे अजून अनर्थ सगळे घडतात. आता त्याचमुळे भय आणि क्रोधही तयार होतो. आपण आसक्ती सोडली तर आपोआपच भय आणि क्रोधही जातील. जेव्हा आपल्याला आता एखादी गोष्ट खूप आवडते, त्या गोष्टीच्या प्रती आपण अत्याधिक आसक्त असतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये भय असतं की ही मला आवडणारी गोष्ट कोणीतरी माझ्यापासून हिरावून नेईल. आता आपण इथे भौतिक जगामध्ये खुर्चीसाठी चाललेलं राजकारण ऐकतो, त्यांच्या बातम्या वाचतो. स्वर्गामध्ये इंद्राच्या गादीसाठी होणारी आक्रमण, युद्ध याच्या कथा आपण ऐकलेल्या आहेत. इंद्र कसा सदैव दक्ष असतो, भयभीत असतो की कोणी स्वर्गावर हल्ला तर करीत नाही ना. आणि राजकारणात तर आपण बघतोच, कोणी माझं पद, कोणी माझी खुर्ची, सत्ता, संपत्ती माझ्यापासून हिरावून घेत नाही ना. असे सतत विचार करत असतात हे लोक, कारण ते अत्याधिक आसक्त असतात त्या गोष्टींकडे. आता ज्या गोष्टी ज्यांच्यावरती तो व्यक्ती अत्याधिक आसक्त आहे, ती गोष्ट त्याच्यापासून कोणी दूर काढून घेतं किंवा तो मिळवण्याचा तो व्यक्ती प्रयत्न करत असतो, पण ती मिळू शकत नाही. तेव्हा मध्ये क्रोध तयार होतो. क्रोध, आणि त्यामुळेच आता भय आणि क्रोध याचं कुठून तयार झाला, तर हा त्या आसक्तीपासून किंवा राग याच्यापासून तयार झाला. तर या भौतिकाच्या आसक्तीमुळेच आपलं मन आणि इंद्रिय दूषित होतात आणि आपण भौतिकामध्ये अधिकच गुरफटतो. पण हरिनामाचं श्रवण कीर्तन केल्याने भौतिकाची जी आसक्ती आहे त्याच्यापासून आपण थोडं अलिप्तता गाठू शकतो, दूर करू शकतो. तर आता आपण शिकलोय 14व्या अध्यायामध्ये आसक्तीतून मुक्त होण्यासाठी गुरूंच्या मार्गदर्शनासाठी विधी विधानांचं आपल्याला पालन केलं पाहिजे, हे आपण समजून घेतलं. आता आधीच्या श्लोकात जसं 9व्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणाले की अनेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत. जन्म कर्मच मे दिव्य, म्हणजे जन्माचं आणि कर्माचं ज्ञान घेऊनच अनेक लोक शुद्ध झालेले आहेत. तर हा श्लोक खूप महत्वाचा आहे. जसं आपण आता कुठल्या असाध्य व्याधीवरती आपल्याला कुठल्या वैद्याने औषध सांगावं ना, तसंच कृष्ण म्हणतायत की त्यांच्या विषयीचं दिव्य ज्ञान प्राप्त करून अनेक साधकांनी, अनेक भक्तांनी कृष्णधामाची प्राप्ती करून घेतलेली आहे. हे दिव्य ज्ञान आपण कसं प्राप्त करू शकतो, तर श्रवण पठण करून प्राप्त करू शकतो आणि त्याचा अनुभव पण भक्त घेऊ शकतो. भौतिक जगामधल्या ज्या बातम्या असतात, वर्तमानपत्र असतात, ते वाचून आपलं मन अस्वस्थ होतं. पण आता इथे बघा, भगवद्गीतेच्या वर्गाला आपण येतो, कृष्णांच्या वाणीचं श्रवण करतो आणि आपल्याला कुठेतरी हा आनंद मिळत असतो. म्हणूनच वारंवार आपण वर्गाला येण्याचा प्रयत्न करतो आणि आनंद घेतो. तर हे लक्षात ठेवूया की जे श्रवण आहे कृष्णांचं, कृष्णांच्या वाणीचं, हे कुठेतरी आपल्याला शुद्ध करत असतं. आणि त्याप्रमाणे जेव्हा आपण हे पठण करतो, श्रवण करतो भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं, ही एक इंद्रियांची तपस्या होते जी आपल्या आत्म्याला शुद्ध करत असते. आपल्या मनामधल्या ज्या अशुद्धता असतात ना, त्या दूर करत असते. भक्तिमय जीवनामध्ये आपण प्रगती करत असतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. श्रवणम कीर्तनम स्मरणम केल्यानेच हृदय निर्मळ होतं. जसं आता एखाद्या चित्रामध्ये तुम्ही बघता, कमळ असतं बघा, चिखलात उगवतं ते, पण ते ऊर्ध्व दिशेने चिखलातून बाहेर पडतं, तिथे जाऊन ते उमलतं, अशुद्धतेतून बाहेर निघतं, त्याच वेळेला ते उमलू शकतं. तसंच हे राग, भय, क्रोध ह्या अशुद्धता आहेत. याच्यापासून आपल्याला अनासक्त व्हायला हवं, दूर व्हायला हवं आणि हे लक्षात ठेवून आपल्याला कार्य करावी लागतात. तर आता आधी सांगितलेल्या या 4 संप्रदायांच्या पैकी आलेल्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून आपल्याला ज्ञान घ्यायला पाहिजे, कृष्ण भावनेचं अनुशीलन केलं पाहिजे. कृष्णांचा जन्म आणि कर्म हे किती दिव्य आहे याच्यावरती विश्वास ठेवून आपण जन्म मृत्यूच्या चक्रातून कायमचे बाहेर मग सुटू शकतो. आता आपण काल बघा चर्चा करत होतो की हे जे सूक्ष्म शरीर आपलं आहे, सूक्ष्म शरीर म्हणजे आपण म्हटलं ना की आपल्या मन, बुद्धी, अहंकार यामध्ये या सगळ्या अशुद्धता असतात.
आणि आत्म्यासाठी हे सूक्ष्म शरीर हे एक आवरण असतं. पुढे आता 13व्या अध्यायात तुम्हाला आठवत असेल तर आपण अन्नमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश असं शिकलो होतो. तर हे कोश म्हणजे ही आत्म्याच्या वरची आवरण आहेत. सूक्ष्म शरीरातील हे जे कोश आहे हे आत्म्याला स्थूल शरीराशी जोडतात. म्हणजे आत्मा आणि स्थूल शरीर यांच्यामधला दुवा काय आहे, तर हे सूक्ष्म शरीर आहे. सूक्ष्म शरीर हे सर्व आपल्या इच्छा, वासना, कर्म यांचं स्टोअर हाऊस आहे. म्हणजे तिथे त्या साठवल्या जातात, ज्याच्या आधारावरती भविष्यात आपल्याला नवीन शरीर प्राप्त होतो. आता मृत्यूनंतर केवळ स्थूल शरीराचा म्हणजे बाह्य शरीराचा, जे शरीर आपल्याला एकमेकांचं दिसतं, हे स्थूल शरीर केवळ ह्याचा नाश होतो. सूक्ष्म शरीर या वासना, इच्छा, कर्म आदी घेऊन आत्म्याच्या बरोबर पुढचा प्रवास करतं. केव्हापर्यंत, तर भौतिक जगातून या आत्म्याची मुक्ती होईपर्यंत. आता मुक्ती केव्हा होते आत्म्याची, ज्या वेळेला अनर्थ संपून जातात तेव्हा सूक्ष्मदेह संपून जातो. आता भक्ती ही अशी शक्तिशाली क्रिया म्हटली गेलेली आहे की या सूक्ष्म देहाला विरघळवून टाकू शकते, म्हणजे त्यातल्या अनर्थांचा विनाश करते. जेव्हा सूक्ष्म देहातले अनर्थ संपले म्हणजेच आत्मा शुद्ध झाला, म्हणजेच तो मुक्त झाला या भौतिक जगातून, आता तो भगवत धामात जाऊन भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न होऊ शकतो. म्हणजे भक्ताला मुक्तीसाठी वेगळे प्रयत्न करावे लागत नाही. भक्ती करत असतानाच त्याच्या सूक्ष्म देहातील अनर्थ क्रमशः नष्ट होऊ लागतात आणि लवकरच तो या स्थितीला पोहोचतो की कुठलेही अनर्थ त्याच्यामध्ये उरत नाही. म्हणून भक्ती ही मुक्तीपेक्षा श्रेष्ठ मानली गेलेली आहे. आता जो भगवंतांच्या साकार रूपाला मानत नाही, आपण त्यांना काय म्हणतो, निर्विशेषवादी किंवा निर्विकारवादी म्हणतो, ते केवळ मुक्तीसाठी प्रयत्न करतात. त्यासाठी कठोर तपस्या करतात, क्लेशदायक मार्गाचा अवलंब करतात. पण भक्त जो असतो तो केवळ भक्तीमध्ये संलग्न असतो. हरे कृष्ण महामंत्राचा जप तो करतो, तत्क्षणी त्याच्यातील अनर्थांचा नाश होणं सुरू होतं. केवळ हरिनामाचा जप करण्यानेच हे साध्य होतं. कुठलीही इतर कठोर तपस्या त्याला करावी लागत नाही. केवळ हरिनामाचा जप करीत, प्रसाद ग्रहण करीत, इतर इंद्रियांना तो संयमन करू शकतो. आता आपण इथे प्रसाद ग्रहण करीत असं मी म्हटलं, कारण ह्याचं महत्व आपण काल परवा समजून घेतलं होतं बघा, की जीभ ही म्हणजे सर्व इंद्रियांमध्ये जीभ ही संयमित करायला सगळ्यात कठीण आहे. आणि प्रसाद जेव्हा आपण खातो आणि हरिनामाचा जप करतो किंवा संकीर्तन करतो, त्यामुळे जीभ संयमित होऊ शकते. आणि जीभ संयमित झाली तर इतर इंद्रिय तर निश्चितच संयमित होतात. त्यामुळे मग असा व्यक्ती मुक्त होतो. जसं आपण आता अन्न खाल्लं, ते पोटात गेलं, तर आपल्या पोटात असलेला जठराग्नी त्या अन्नाचं पचन करतोच. अन्न पचावं म्हणून आपल्याला काही वेगळे प्रयत्न करावे लागत नाही. तसंच आहे, भक्ती केल्याने अनर्थ निवृत्ती होऊन भौतिक जगातून मुक्ती आत्म्याला मिळते आणि त्याच्या मूळ स्थानी भगवत धामात तो परत जाऊ शकतो. भगवत धामात जाताना आत्मा शुद्ध, निर्मळ किंवा विकाररहित स्वरूपाचा असतो, हे समजून आपल्याला घेतलं पाहिजे. थोडे जरी अनर्थ त्याच्यात असतील तरी तो भौतिक जगातच असेल. मग भौतिक जगात म्हणजे तो पृथ्वीवरती असेल किंवा उच्च लोकामध्ये असेल, जो भौतिक जगाचाच भाग मानला गेलेला आहे. पण भगवत धामात जाताना आत्मा पूर्ण शुद्ध स्थितीत असायला हवा. आता 11. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वश. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्याला देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योजना माताजी, अटेंडन्स लिंक तुम्ही शेअर करा आणि सर्व भक्तांनी अटेंडन्स लावून घ्या आपला. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की जो भक्त ज्या प्रमाणात माझ्याबरोबर जोडून घेतो त्याच प्रमाणात मी त्याच्यावर कृपा करतो. जसं बघा, शाळेमध्ये वर्गामध्ये बरीच मुलं असतात ज्यांना वेळच्या वेळी म्हणजे गृहपाठ ते करतात, वर्गात शिकण्याकडे लक्ष देतात, जे शिक्षक शिकवतात त्याच्याकडे व्यवस्थितपणे लक्ष देतात, पुढच्या बाकांवरती बसतात आणि शिक्षकांना अशी मुलं आवडतात. पण काही जे बॅक बेंचर्स म्हटले जातात, ज्यांना गप्पा, टिंगल, टवाळ्या, खोड्या करण्यामध्ये त्यांना जास्त रस असतो आणि शिक्षक त्यांना ओरडतात, वेळ पडली तर शिक्षा पण करतात, वर्गात लक्ष द्यायला सांगतात. आता खरं तर हे त्या मुलांच्या हितासाठीच असतं. पण ही मुलं वेगळा विचार करत असतात की शिक्षक कसं काही मुलांना चांगले मार्क्स देतात,
जे पुढच्या बाकावर बसतात, वेळच्या वेळी अभ्यास करतात, त्यांच्याकडे जास्त लक्ष देतात, अशी तक्रार असते त्यांची. आता ही मुलं हे बघत नाहीत की ते पुढच्या बाकावर बसलेली मुलं वेळच्या वेळी गृहपाठ करतायत, अभ्यासाकडे लक्ष देतायत, याकडे हे लक्ष देत नाहीत. तसंच आता हे जे आसुरी प्रवृत्तीचे असतात ना, त्यांचंही वागणं असंच असतं. भगवंत जे सांगतात त्याच्याकडे लक्ष न देतात आपल्या मनमर्जीने भगवंतांच्या आदेशाच्या विरुद्ध हे वर्तन करतात. त्यामुळे भगवंत इथे म्हणतात की जसा ज्याचा मनोभाव असेल तसंच अनुकूल फळ मी त्याला देतो. यावरून आपल्याला काय समजतं की भगवंत हे निश्चितपणे आपल्या सेवेची नोंद घेतात, म्हणजे आदान प्रदान करतात भक्तांच्या बरोबर. आता आपला जसा भाव असेल, ज्या प्रमाणात आपण भगवंतांच्या बरोबर ज्या प्रमाणात आपण भगवंतांना समर्पित असू त्या प्रमाणात भगवंत आदान प्रदान करतात. प्रत्येक भक्ताचा भाव आणि समर्पणाची स्थिती ही वेगळी वेगळी असते. जसं बघा, आता माता यशोदा भक्त आहे, भक्त हनुमान आहेत, अर्जुन आहे, गोकुळातल्या गोपी होत्या, भगवंतांचे गोप सवंगडी होते. हे सर्व भक्त आहेत, पण यांचा भाव एकमेकांच्या पासून वेगळा आहे. तर 5 प्रमुख रस आपल्याला सांगितलेले आहेत, ज्याच्याबरोबर हा भक्त हे भगवंतांच्या बरोबर जोडले जातात. जसं आता शांत रस आहे. शांत रस म्हणजे वृंदावनातल्या ज्या गायी आहेत किंवा वृक्षवेली आहेत, या सर्व भगवंतांच्या चरण कमलांवरती पूर्णपणे अनुरक्त होता, पण त्यांचा रस कुठला आहे जोडून घेण्याचा शांत रस म्हटला जातो. मग वात्सल्य रस आहे. वात्सल्य रस म्हणजे कृष्णांना पुत्र रूपात बघून प्रेम करणे. जसं माता यशोदा, नंद महाराज किंवा देवकी वसुदेव, माता कौसल्या आणि प्रभू रामचंद्र हे कसे वात्सल्य रसात एकमेकांच्या बरोबर जोडलेले होते. मग माधुर्य रस आहे. माधुर्य रस म्हणजे प्रेम भावनेच्या रसाने जोडलं जाणं. जसं माता सीता आणि प्रभू रामचंद्र किंवा सर्व गोपी या कृष्णांच्या बरोबर या माधुर्य रसात जोडल्या होत्या. मग सख्य रस आहे. मित्रत्वाच्या रूपाने, जसं हा आता अर्जुन आणि सर्व गोप सवंगडी कृष्णांच्या बरोबर जोडले होते. आणि दास्य रस, सेवकाच्या रूपात जोडून घेणं, जसं भक्त हनुमान प्रभू रामचंद्राबरोबर दास्य रसात जोडला होता. तर आता ह्या गायींचा आपण थोडंसं समजूया. गायी ज्या कृष्णांच्या बरोबर आपण म्हटलं शांत रसामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत, आणि गोकुळातल्या ज्या गायी होत्या कृष्णांना अत्यंत स्नेह देत असत, आणि कृष्णही आपल्या गायींवरती नितांत प्रेम करत असत. गोविंद असंच त्यांचं नाव आहे बघा. इंद्रियांना सुख देणारे हा अर्थ आहेच, पण गायींना आनंद देणारा असाही त्याचा अर्थ. आणि कृष्णांची अनेक नावं गोविंद, गोपाल असंच म्हणजे गो या शब्दावरूनच पडलेली आहेत. तर कृष्णांना गायींच्या बरोबर राहायला, वासरांना आनंद द्यायला हे त्यांना खूप आवडतं. भागवतम मध्ये कृष्णांना तृणचर अनुगम असं वर्णन केलेलं आहे. आता गायी कसं तृण खातात, तृण म्हणजे गवत, आणि कृष्ण या गायींच्या मागे मागे चालत असत. आता विचार करा, अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, पण ते गायींच्या मागे मागे चालत असत. आणि जेव्हा वृंदावनामध्ये सर्व गायी वासरांना चरायला ते घेऊन जात असत, त्याचं वर्णन जे श्रीमद भागवतम मध्ये आलेलं आहे त्यामध्ये म्हटलंय की तहानलेल्या गायी वासरांना यमुनेचं पाणी ते प्रथम पिऊ द्यायचे आणि मग ते स्वतः पित असत. आता गायी अनवाणी चालतात म्हणून कृष्ण स्वतःही पायामध्ये काही न घालता चालत असत. यशोदा मातेला अत्यंत काळजी वाटे की कृष्णाचे श्रीचरण हे कोमल आहेत, त्याला काटे, दगड इत्यादी त्याच्या कोमल पावलांना बोचतील, म्हणून तिने कृष्णांना अनेकदा सांगितलं पायामध्ये काहीतरी घालत जा, चपला इत्यादी. पण गायी घालू शकत नाहीत चपला इत्यादी, म्हणून मी घालणार नाही असं कृष्णाने सांगितलं होतं, आणि ते गायीच्या मागे वृंदावनामधून चालत असत. तर चित्रामध्येही आपण अनेकदा बघतो बघा, कृष्ण या गायींच्या बरोबर बसलेले आहेत, बासरी वाजवत आहेत. तर जेव्हा या गायींना समजतं ना की कृष्णांनी आमच्यासाठी पायामध्ये न घालायला माता यशोदेला नाही म्हणून सांगितलेलं आहे, तर तेव्हा या ज्या 9 लाख गायी होत्या त्या वृंदावनातल्या वेगवेगळ्या वनामध्ये गेल्या. आपल्या खुरांनी मातीतले जे छोटे छोटे दगड आहेत त्याच्यावरती आपले खूर घासून घासून तोडून तोडून त्याची बारीक माती केली. म्हणजे जसं म्हणतो ना धान्य दळल्यावर कसं बारीक होतं ते, तसं त्या मातीची हे झाली परिस्थिती. तर कृष्णांच्या पायाला दगड बोचू नये म्हणून गायींच्या अशा करण्याने त्या व्रजभूमीतली माती आजही खूप मृदू किंवा मुलायम अशी आपल्याला दिसते. तर या श्लोकातून आपण काय समजून घेतो की प्रत्येक आत्म्याकडे हा चॉईस आहे, जीवात्म्याकडे, की त्याला कृष्णाकडे जायचं आहे का की नाही, आणि किती प्रमाणात जायचंय. आता 2 वेगळे जीवात्मा आहेत, त्यांच्या बरोबरचं आदान प्रदान करताना कृष्ण कुठेही भेदभाव करत नाहीत. हा विशेष लक्षात घ्यायचा पॉइंट आहे बघा. कृष्णांची इच्छा म्हणून एकाला जास्त दिलं, दुसऱ्याला कमी दिली कृपा, असं करत नाहीत कृष्ण. जीवात्म्याची जेवढी श्रद्धा असेल
त्या प्रमाणात कृष्ण प्रदान करतात. हा, हे समजून घेतलं पाहिजे आपल्याला. म्हणजे एखाद्याला भौतिकामध्ये रमायचं असेल तर कृष्ण त्याच्या इच्छेच्या आड येत नाहीत. या उलट एखादा भक्त त्यांची मनोभावे सेवा करत असेल तर त्याचं अनुकूल फळ त्याला देतात. म्हणजे भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी प्रत्येक जण हा कृष्णांवरच अवलंबून असतो. जेवढी ज्याची श्रद्धा, जेवढं त्याचं समर्पण, तोच भाव, परस्पर भाव कृष्ण त्याला प्रदान करतात, तेवढीच कृपा त्याला देतात. म्हणजे हे स्वातंत्र्य निवड करण्याचं आपल्याकडे आहे की आपल्याला कृष्णांकडे जायचं आहे का नाही. आता हे झालं भक्तांच्या बद्दल. पण जे अभक्त आहेत तेही कृष्णांचं स्मरण करत असतात, पण ते कसं आहे, प्रतिकूल भावाने करतात. जसं की कंस आहे, रावण आहे, शिशुपाल आहे, हे प्रतिकूल भावाने त्यांच्याशी जोडलेले होते आणि तोच भाव कृष्णांनी त्यांना परत दिला. आता 12वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काङ्क्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवता क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फळप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कृष्णांची भक्ती केल्याने जर का मनातील इच्छा पूर्ण होत असतील तर भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी इतरांची म्हणजेच देवदेवतांची पूजा का केली जाते याबद्दल आपल्याला या श्लोकामध्ये समजतं. तर या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की काहींच्या भौतिक इच्छा असतात, त्या घेऊन ते देवदेवतांकडे जातात, कारण त्यांना शीघ्र लाभ पाहिजे असतात. आता एखादा मुलगा असतो बघा, मार्केटमध्ये गेल्यावरती आईकडून पैसे मागतो, मला मिठाई खायची आहे म्हणतो. तर आई विचारते कुठली मिठाई खायची आहे तुला, तर तो रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका गाडीकडे बोट दाखवतो. आता त्या गाडीवर म्हणजे कसं उघड्यावरच मिठाई विकत असल्याने त्याच्यावर माशा इत्यादी बसलेल्या असतात आणि काही लोक ते खातही असतात. मग आई ते म्हणते मुलाला की बघ, ही अशी मिठाई जर का तू खाल्लीस ना तर तू आजारी पडशील. तर तो मुलगा आईकडे म्हणतो की बघ ना, तो माणूस आई तर विकतोय सगळी मिठाई आणि बरेच लोक तिथे खातायत. मग आई त्याला सांगते की बघ, त्यांना समजत नाहीये, माशा बसलेलं अन्न खाल्ल्याने पोट दुखतं. बरं, विकणारा ती मिठाई विकतो कारण त्याला पैसे मिळत असतात, त्याच्या सामानाची विक्री होत असते. आता हे देवतांची वरदानं कशी असतात बघूया हा आपण. आता हिरण्यकश्यपू बघा, ब्रह्मदेवाकडे अमर होण्याचं त्याने वरदान मागितलं, पण पुढे त्याचं काय झालं हे आपल्याला माहिती. अंततः हिरण्यकश्यपूचा वधच झाला. भस्मासुराने भगवान शंकरांकडून वरदान घेतलं की मी ज्याला स्पर्श करेन तो भस्म होईल, आणि शंकरांनी वरदान त्याला दिलं पण नंतर तो शंकरांच्या डोक्याला स्पर्श करायला तयार झाला होता. शेवटी विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन त्याला स्वतःच्या डोक्याला स्पर्श करायला लावला, तेव्हा त्याचा अंत झाला. तर देवदेवतांची संतुष्टी केली तर देवता प्रसन्न होऊन आपल्याला शीघ्र वरदान देतात. पण वरदान प्राप्त करून त्याचा अयोग्य वापर केल्याने जे परिणाम होतात ना, ते परिणाम दूर करू शकत नाहीत. तिथे आपली सहायता देवतांकडून होऊ शकत नाही. पण कृष्ण इथे आपली सहायता करू शकतात, कारण ही शक्ती केवळ कृष्णांमध्ये आहे, ही शक्ती देवतांकडे नाही. देवतांनी दिलेलं जे हे वरदान आहे ते भौतिक स्वरूपाचं असू शकतं, त्यामुळे ते तात्पुरतं असतं, क्षणभंगूर असतं, काही काळ टिकणारं असतं. आणि असं वरदान आपल्याला आपल्या भौतिक बंधनालाच कारणीभूत ठरतं. जन्म मृत्यूच्या चक्रातून मनुष्य अडकतो, भौतिकातून सुटका त्याची होऊ शकत नाही. पण कृष्ण कसे आहेत, मात्या पित्यासारखे आपण म्हणतो. जसे या मुलाची आई त्याला सांगेल की तुला मिठाई हवी आहे ना, तर मग आपण चांगल्या दुकानातून घेऊया, जिथे माशा बसलेल्या नाहीत, ती झाकून ठेवलेली आहे, असं बघून आपल्याला घ्यायला पाहिजे. दुकानदार केवळ पैसे घेऊन ते सामान देतो, पण जी माता आहे, पिता आहे, ते मुलाचं हित कशात आहे ते बघून ते कार्य करायला सांगतात. तसंच कृष्ण जीवासाठी जे श्रेयस्कर आहे, सर्वतोपरी हिताचं आहे, तेच करतात. तर कृष्ण सांगतात हे भौतिक जग दुःखालयम अशाश्वतम आहे, इथल्या सर्व गोष्टी या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. सुख मिळेल पण तेही काही काळच टिकणारं असेल, अंततः दुःखच मिळेल. मग त्यासाठी तुम्ही इथून सुटका करून घ्या या भौतिक जगातून आणि माझ्या भगवत धामात या, जे शाश्वत आहे. पण आता ज्या लोकांची इंद्रिय उपभोगांमध्ये अधिक रुची असते, इंद्रिय उपभोगामध्ये मिळणाऱ्या सुविधा पटकन प्राप्त होण्यासाठी त्वरित लाभ मिळावे अशी इच्छा घेऊन ते लोक देवतांकडे जातात आणि वरदान प्राप्त करून भौतिकामध्ये गुंतून जातात, जे त्यांच्या हिताचं नसतं. पण जे श्रेयस्कर आहे अशी कृष्ण भावना ते स्वीकारत नाहीत. भौतिक जग हे अशाश्वत आहे, त्यामुळे देवता, त्यांचे उपासक आणि मिळालेले वरदान
हे सर्व अशाश्वत स्वरूपाचं आहे. पण भगवंतांचे भक्त कसे आहेत, कृष्ण भावनेचा स्वीकार करतात, शुद्ध होतात आणि शाश्वत अशा कृष्णधामाची प्राप्ती करू शकतात. आता 13वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्मांना अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्यय असल्यामुळे अकर्ताच आहे हे तू जाणून घे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो मानवी समाज आहे तो केवळ आहार, निद्रा, भय, मैथून यामध्येच व्यग्र असेल तर हा समाज पशु समाजाप्रमाणेच आहे म्हटलं पाहिजे. या पशुच्या स्तरापासून मनुष्याला उन्नत होण्यासाठी भगवंतांच्या द्वारे या वर्णाश्रम पद्धतीची रचना करण्यात आलेली आहे, ज्याद्वारे मनुष्याचा विकास होऊ शकतो. आता सामाजिक सुव्यवस्थेसाठीच ही वर्णाश्रम पद्धती आहे हे आपण समजून घेऊया. भगवंतांनी केलेल्या योजनेमध्ये कुठलंही शोषण नसतं, कुठलाही स्तर श्रेष्ठ, कुठला कनिष्ठ असंही नाही. सर्वच वर्ण जेव्हा आपापले कार्य योग्य पद्धतीने करतात त्यावेळेला सामाजिक सुव्यवस्था राहू शकते. आता कृष्ण सांगतात की समाजाची विभागणी 4 वर्णामध्ये होते. कुठले 4 वर्ण, तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ही विभागणी मुख्य म्हणजे गुणांच्या आधारावरती होते. गुण कर्म विभागशः असं बघा शब्द आलेले आहेत श्लोकामध्ये. कोणत्या गुणांच्या आधारावर होते, तर प्रकृतीचे जे 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, या गुणांच्या आधारावरती ही वर्णांची विभागणी होते. आता हे जे 3 गुण आहेत प्रकृतीचे, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, प्रत्येक माणसामध्ये हे तिन्ही गुण हे असतातच. पण या 3 पैकी कुठला तरी एक गुण माणसामध्ये अधिक प्रबळ असतो. त्या गुणातली कार्य तो सहजपणे करू शकतो. जसं आपण म्हणतो ब्राह्मण याच्यामध्ये सत्वगुण प्रबळ असतो, त्यामुळे सत्वगुणातली कार्य ब्राह्मण सहजगत्या करू शकतो. रजोगुण प्रबळ असलेला क्षत्रिय, रजोगुण आणि तमोगुणाचं मिश्रण म्हणजे वैश्य, आणि ज्याच्यामध्ये तमोगुण प्रबळ असतो तो म्हणजे शूद्र. आता या गुणांच्या आधारावरच कृष्णांनी ही रचना केलेली आहे. आपल्याला माहितीये कृष्ण हे सृष्टीचे रचयिता आणि पालनकर्ता दोन्ही म्हटले जातात. तर या भौतिक जगाचं कार्य सुरळीत सुरू राहावं म्हणून या 4 गुणांच्या आधारावरती हे विभाग केलेले आहेत. आता ब्राह्मण आपण म्हटलं सत्वगुणात आहेत, तर सत्वगुणातली जी कार्य आहेत तो अगदी सहजगत्या करू शकतो. तो अध्ययन करू शकतो, ज्ञान घेऊ शकतो आणि इतरांना देऊ शकतो. इतरांनी ज्ञान शिकण्यासाठी जी कला त्याच्यामध्ये असते, बुद्धिमान असतो, ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याची क्षमता असते आणि इतरांना हे ज्ञान देऊन त्यांनाही या मार्गावरती चालण्यासाठी प्रवृत्त करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. आपण परत एकदा रिपीट करूया, हे गुणाच्या आधारावरती आहे, जातीच्या आधारावरती नाहीये. क्षत्रिय आपण म्हटलं रजोगुणात असतो. कुठली कार्य तो सहजगत्या करू शकतो, तर संरक्षणाचं कार्य, शासन करण्याचं कार्य हे तो करू शकतो. आता धार्मिक मार्गावर चालणाऱ्या व्यक्तींना म्हणजे ब्राह्मण इत्यादींना काही अधार्मिक प्रवृत्तीचे किंवा आसुरी प्रवृत्तीचे लोक त्रास देतात. मग त्यांच्यापासून रक्षण करण्यासाठी हा क्षत्रिय पुढे येतो. क्षत्रिय जर का नसेल तर समाजामध्ये सर्वत्र अधर्म पसरेल. रजोगुण म्हणजे क्रियाशीलता असते. कुठे अत्याचार होत असेल तर तो थांबवण्यासाठी क्षत्रिय पुढे जातो. देशाचं रक्षण करण्यासाठी तो मागे पुढे बघत नाही, शस्त्र उचलतो. आणि आजच्या दृष्टीने बघितलं तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स मध्ये जे प्रशासकीय सेवेमधले जे लोक आहेत त्यांना रजोगुणात आपण म्हणू शकतो किंवा क्षत्रिय म्हणू शकतो. आता वैश्यामध्ये आपण म्हटलं रजोगुण आणि तमोगुण या दोन्हीचं मिश्रण असतं. वैश्यासाठी कार्य कुठली सांगितली आहेत जो सहजगत्या तो करू शकतो, तर कृषी, गौरक्षा आणि वाणिज्य. आता हा शेती करतो, अन्नधान्य उगवतो, गायींचं रक्षण करतो. मनुष्याचं हे जे जीवन आहे, शरीर आपल्याला मिळालेलं आहे, ज्याद्वारे आपण ब्रह्मज्ञान घेऊ शकतो, अशा शरीराचा अन्नधान्य, दूध इत्यादी देऊन पोषण करण्याचं महत्वाचं काम वैश्याद्वारे केलं जातं. आपण म्हणतो ना शरीर हे माध्यम आहे आणि ज्याद्वारे आपण भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो, तर ते कार्य आता इथे वैश्याच्या द्वारे होतं. मग शूद्रामध्ये तमोगुण प्रबळ असतो आणि आता ब्राह्मणासारखी प्रखर बुद्धिमत्ता त्याच्याकडे नसते, क्षत्रियासारखं लढाऊ वृत्ती त्याच्याकडे नसते किंवा वैश्यासारखी व्यापार करणंही त्याला जमत नाही.
म्हणून या क्षत्रियाला म्हणून या शूद्राला सांगितलं आहे की त्याने तिघांकडे राहून सेवकाचं काम मात्र तो करू शकतो. तर ही जी विभागणी आहे ही गुणांच्या वरती आधारित आहे आणि ही मानवी समाजामध्ये आढळते. प्राणी पशु पक्ष्यांमध्येही आढळत नाही. या गुणांच्या आधारावर आपली कर्म ठरतात आणि त्या गुणाच्या प्राबल्यामुळे ती कर्म तो मनुष्य सहजगत्या करू शकतो. मुख्य म्हणजे चारही वर्णांना कृष्णांची प्राप्ती त्या त्या वर्णात राहूनच होऊ शकते. तर आपल्या शरीराची तुलना बघा, आपण म्हणतो ना प्रत्येक आपलं शरीराचा अवयव हे शरीर चालण्यासाठी आवश्यक आहे, महत्वाचं आहे. तर म्हणजे जसे जेवढा मेंदू महत्वाचा आहे, डोकं महत्वाचं आहे, तसेच हातपायही महत्वाचे आहेत. तसंच हे चारही वर्ण आपापली निर्धारित कर्म जेव्हा करतात त्यावेळेला आपला समाज सुरळीतपणे चालतो आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो. तर इथे समजून घेऊया, ही विभागणी गुणांच्या आधारित केलेली आहे, जन्माच्या आधारावरती नाही. मग आता एखादा माणूस ब्राह्मण कुटुंबात जन्माला आला असेल पण गुणाने तो तमोगुणी असेल तर त्याला शूद्रच समजलं पाहिजे. आणि एखादा व्यक्ती जर का शूद्रांच्या कुटुंबात जन्माला आला असेल पण त्याचा गुण जर का सात्विक असेल किंवा सत्वगुणामध्ये असेल तर त्याला ब्राह्मण समजलं पाहिजे. इथे श्रेष्ठ कनिष्ठ असं नाहीये. प्रकृतीचा जो गुण प्रबळ आहे त्या व्यक्तीमध्ये तो जाणून त्यानुसार त्याने कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करणं हे त्याच्यासाठी आवश्यक आहे. महत्वाची गोष्ट काय समजून घ्यायची, चारही वर्णांना त्या त्या वर्णात राहूनच भगवत प्राप्ती करता येते. कालच आपण जो 35वा श्लोक शिकलो त्याच्यामध्ये जाणून घेतलं की मनुष्याने इतराच्या कर्माचं उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्माचं दोषयुक्त असलं तरी पालन करणं हे अधिक श्रेयस्कर आहे. म्हणजे सत्वगुणात स्थित असलेल्या ब्राह्मणाने ब्राह्मणाचंच कार्य केलं पाहिजे आणि ते कार्य त्याने भगवंतांच्या बरोबर जोडलं पाहिजे. ब्राह्मणाने असा विचार केला की मी ज्ञान संपादन करतो, ज्ञान मी इतरांना देतो, पण यामध्ये मला विशेष धनप्राप्ती होत नाही, वैश्याला मात्र व्यापार करून खूप धन मिळतं, मीही तसाच आता व्यापार करतो, तर ते हे अयोग्य ठरेल. क्षत्रिय जो आता रजोगुणात स्थित आहे त्याचं कार्य काय आहे, शौर्याने लढणं, संरक्षण करणं आणि त्याने ते कार्य भगवंतांच्या बरोबर जोडलं पाहिजे. क्षत्रिय जर का असं म्हणू लागला की या संरक्षणाच्या कार्यात मला अनेकांची हत्या करावी लागते, त्यापेक्षा ब्राह्मणाचं कार्य बरं आहे, त्याला कोणाचीच हत्या करावी लागत नाही, तर हे अयोग्य होईल. स्वतःचं जे नियत कर्म आहे त्याच्यामध्ये दोषयुक्त जरी असेल ना तरी त्याचं पालन करणं हे अधिक श्रेष्ठ आहे. म्हणून अर्जुनाला कृष्णांनी सांगितलं की तू क्षत्रिय आहेस, तुझ्या कर्तव्याचं तू पालन कर आणि युद्ध कर. ब्राह्मणाचं कार्य स्वीकारू नकोस, जंगलात जाऊन ज्ञान संपादन करण्याचं, जे तुझ्यासाठी अयोग्य राहील. ज्याला जे कर्म प्राप्त झालेलं आहे त्याचं पालन त्याने करावं. हे कार्य करीत असतानाच त्याने भगवंतांच्या बरोबर जोडून घ्यावं, ज्याने त्याची क्रमशः प्रगती होईल. कारण हे कार्य गुणांवरती आधारित असतं, त्यामुळे ते कार्य सहजगत्या त्याच्याकडून होऊ शकतं. तेच कार्य जेव्हा तो भगवंतांच्या बरोबर जोडतो तेव्हा पुढे क्रमशः तो प्रगती आपली करू शकतो. आपलं कार्य दोषयुक्त आहे हे समजून दुसऱ्याचं कार्य आपण स्वीकारू नये, कारण प्रत्येक कार्यात दोष हे आहेतच. आता किती वाजले, 31. ह्याच्यावरती एक छोटीशी गोष्ट बघू आणि आपण मग थांबू. एकदा आता नारद मुनी सदैव भ्रमण करत असतात, आपल्याला माहितीये. पृथ्वी लोक ते वैकुंठ लोक भगवंतांचं गुणगान करीत ते सतत भ्रमण करतात. तर एकदा पृथ्वी लोकात भ्रमण करत असताना नारद मुनी एका मंदिरात जातात आणि तिथे बघतात की एक ब्राह्मण पुजारी भगवंतांची आरती करत असतो. आरती झाल्यानंतर तो बघतो नारद मुनी आलेत, त्यांना बघून प्रणाम करतो, त्यांचं उचित आदरातिथ्य करतो आणि विचारतो नारद मुनींना, नारद मुनी कुठे चाललायत? तर नारद मुनी सांगतात, मी आता श्री विष्णूंना भेटायला वैकुंठ लोकात जातो आहे. तर हा ब्राह्मण म्हणतो, बरं बरं, माझा प्रणाम सांगा श्री विष्णूंना आणि मी एक प्रश्न विचारला तर तुम्ही विचाराल का श्री विष्णूंना? तर नारद मुनी सांगतात, हो सांग, मला काय प्रश्न आहे तुझा? तर हा ब्राह्मण पुजारी म्हणतो की श्री विष्णूंना विचारा की मी या जन्मात त्यांच्याकडे पोचेन का या जन्मानंतर? बरं ठीक आहे, विचारतो, असं म्हणून नारद मुनी तिथून जातात. रस्त्यातून पुढे जाऊ लागतात तर झाडाखाली एक बसलेला चांभार नारद मुनींना हाक मारतो, त्यांना प्रणाम करतो, त्यांना क्षेमकुशल विचारतो आणि म्हणतो की नारद मुनी कसे आहात तुम्ही, आता कुठे जात आहात? तर नारद मुनी सांगतात, मी बरा आहे, मी आता श्री विष्णूंना भेटायला वैकुंठ लोकामध्ये जातोय. मग हा चांभारही म्हणतो, माझा प्रणाम सांगा श्री विष्णूंना आणि माझा एक प्रश्न आहे तो तुम्ही विचारू शकता का त्यांना? तर नारद मुनी म्हणतात, हो काय प्रश्न आहे तुझा?
तर चांभार विचारतो की मी श्री विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठ लोकामध्ये जायला मला अजून किती जन्म लागतील, हे तुम्ही त्यांना विचारू शकाल का? तर नारद मुनी म्हणतात की ठीक आहे, मी विचारतो. आता नारद मुनी पोचतात वैकुंठ लोकामध्ये, भेटतात श्री विष्णूंना, भगवंतांना प्रणाम करतात, पृथ्वी लोकावरील सर्व वार्ता त्यांना सांगतात आणि या ब्राह्मण पुजाऱ्याने आणि चांभाराने विचारलेला प्रश्नही त्यांना सांगतात. मग भगवंत म्हणतात त्या ब्राह्मणाला सांगा की माझ्याकडे यायला त्याला अजून काही जन्म थांबावं लागेल, पण त्या चांभाराला सांगा की या जन्मानंतर लगेच तो माझ्यापर्यंत पोहोचेल. आता हे उत्तर ऐकून नारद मुनी थोडे गोंधळतात आणि भगवंत लगेच म्हणतात की दोघंही तुम्हाला विचारतील नारद मुनी की भगवंत काय करत होते, तुम्ही त्यावेळेला भेटलात आणि त्यांना प्रश्न विचारलात त्यावेळी. तर त्यांना सांगा की भगवंत सुईच्या छिद्रातून हत्तीला आत बाहेर करत होते, दोरा होतात तसे. तर नारद मुनी हसतात, भगवंतांच्या लीला आगाध आहे म्हणतात आणि परत आता पृथ्वी लोकावरती येतात. नारायण नारायण म्हणत भगवंतांना प्रणाम करतात आणि तिथून निघतात. पृथ्वी लोकावरती येतात, तर या ब्राह्मण पुजाऱ्याला भेटतात आणि भगवंतांनी दिलेला निरोप त्याला सांगतात की तुला काही जन्म वाट पाहावी लागेल वैकुंठ धामात पोहोचण्यासाठी. ब्राह्मण थोडा क्षणभर थांबतो आणि विचार करतो, म्हणतो नारद मुनी तुम्ही भगवंतांना प्रश्न विचारलात तेव्हा ते काय करत होते? तर नारद मुनी सांगतात भगवंत सुईच्या छिद्रातून हत्तीला आत बाहेर करत होते. आता ब्राह्मण लगेच म्हणतो तरीच भगवंतांनी नीट लक्षपूर्वक उत्तर दिलं नाही, नाहीतर मला कशाला ते एवढी वाट बघायला लावतील. बरं ठीक आहे, प्रणाम करतो तो आणि मग नारद मुनी तिथून निघतात. आता चांभाराकडे जातात. भगवंतांचा निरोप त्या चांभाराला सांगतात की या जन्मानंतर भगवंताची प्राप्ती तू करून घेशील. तो चांभारही जरा आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो काय करत होते भगवंत, तुम्ही माझा प्रश्न त्यांना विचारलात तेव्हा? नारद मुनी म्हणतात सुईच्या छिद्रातून हत्तीला आत बाहेर करत होते. तो चांभार लगेच हात जोडतो नारद मुनींच्या समोर आणि म्हणतो काय कमाल आहे भगवंतांची, त्यांच्यासाठी काहीच अशक्य नाही. तर नारद मुनी त्या चांभाराला विचारतात तुला हे ऐकून तुझा विश्वास कसा बसला की भगवंत सुईच्या छिद्रातून हत्तीला आत बाहेर करत होते? तो आता चांभार हात जोडूनच बोलायला लागला, डोळ्यात अश्रू आणत तो म्हणाला नारद मुनींना की मी या झाडाच्या खाली अनेक वर्ष बसतो माझं काम करायला आणि कधी या झाडाला फळं येतात, मग ती पिकली की ती खाली पडतात आणि त्या प्रत्येक छोट्याशा फळामध्ये असंख्य बिया असतात. या बियांचंच पुढे वृक्षामध्ये रूपांतर होतं. आता जे भगवंत एवढ्या छोट्याशा फळामध्ये एवढे असंख्य वृक्ष सामावून ठेवू शकतात, ते छिद्रातून हत्तीला आत बाहेर का बरं करू शकणार नाहीत? आता नारद मुनींना समजतं, भगवंतांच्या उत्तरामागचा अर्थ त्यांना कळतो की हा चांभार हा जन्म पूर्ण करताच भगवंतांपर्यंत का पोहोचणार आहे. तर नारायण नारायण म्हणत तिथून ते निघून जातात. तर इथे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हा चांभार जन्माने जरी चांभार असला तरी त्याचे गुण मात्र श्रेष्ठ ब्राह्मणाचे आहेत, जो भगवत धामात जायला पात्र आहे असं म्हणूया. हा, तर गुण कर्म विभागशः हे सांगितलेलं हे खूप महत्वाचं आहे. तर इथे आता आपण थांबू. आज आता काही प्रश्न असतील तुम्हाला तर मी घेते. हरे कृष्ण. रेकॉर्डिंग थांबवते.